पहिली गिरनारवारी करताना महाराजांचा आदेश झाला की गिरनारला गिरनार चढायला सुरुवात केली आणि काही पायऱ्या चढून गेल्यानंतर मला जाणवलं मला चालणं अशक्य आहे आणि डोळ्यातून अश्रुधारा वाहत आहेत. मी एक पाऊलही पुढे टाकू शकत नव्हतं. आज गुरुपौर्णिमा आहे आणि मी माझ्या गुरूंचं दर्शन घेऊ शकणार नसेल तर या देहाला काही किंमत नाही. त्यापेक्षा इथेच पायरीवर डोकं आपटून प्राण द्यावा. आणि ज्या क्षणी मी अर्धा अंतर पार केलं खाली उतरणारा सिंह दृष्टिक्षेपात आला. पळण्यासाठी रस्ता कुठेच नाहीये आणि माझ्या पायाखालची वाळू सरकली आणि मृत्यूच्या दिशेने मी पाऊल पुढे टाकलं. जसं मी पाऊल पुढे टाकलं शिवपार्वतींनी कसं कोणत्या रूपात दर्शन दिलं तुम्हाला? गुराखी मुलगा बसलेला होता. मेरा नाम शिवा. बोला मैं महाकाली माँ के गुंफा में जा रहा हूँ, मैं आऊँ क्या आपके साथ में? तपस्व्यानी डोळे उघडले. मी बोला वो शिवा मेरे को लेके आया. वो कौन सा शिवा? ते उठले, मला जवळ घेतलं. आपको मालूम भी है क्या रात भर आप जिनके साथ में सोए हैं वो प्रत्यक्ष शिव और पार्वती थे. एक कुठल्या तरी जन्मीचं पुण्य असेल, कल्पना नाही. महाराजांनी कधी परीक्षा घेतली का? म्हणजे तुम्ही ठरवलं की नाही पौर्णिमेला जायचंच? करोडो रुपयात खेळणारा माणूस गिरनारला जायला 1500 रुपयासाठी मोतात होता. एका वारीला तर खिशात पैसा नाही. सकाळी बायको उठली, ऑफिसला गेलेली, घरात चरण पादुकांचा फोटो, त्याच्यावर हात ठेवतोय आणि रडतोय, मला तुझ्या चरणापाशी यायचंय, माझ्याकडे पैसे नाहीत, काय करू? अशा वेळेला हातातली अंगठी नजरेसमोर आली. अरे रडतोस काय? तुझ्या बोटात तर अंगठी आहे. अंगठी गाळून टाकली आणि गिरनार गाठला. प्रत्येक गिरनार पर्वत चढणाऱ्याला गुरु महाराजांची अनुभूती येते का? त्या प्रेमाची, त्या कृपेची, त्या आशीर्वादाची? डिपेंड्स ऑन तुम्ही कोणत्या भावनेने तिकडे जाताय. दिखाऊपणाला तिकडे स्थान नाही. येतात का लोक तुमच्याकडे की माझा हा प्रॉब्लेम आहे, हा सोडवा? बरीच लोक येतात. मी स्वतः चमत्कार करू शकत नाही कारण मी मानव आहे. जर तुम्ही कोणाकडे गेलात आणि त्यांनी सांगितलं मी चमत्कार करतो, हे करतो, कोणाच्याही मागे जाऊ नका. तुमचं कर्म हा पहिला देव आहे. तुम्ही जेव्हा गिरनार पर्वत चढता तेव्हा तुमच्या बरोबरीने असे वेगळ्याच रूपात कधी दत्तगुरू आलेत का आणि तुम्ही ओळखलं नाहीये त्यांना? असाच अनुभव मला आला होता. दत्त महाराजांनी तुम्हाला जे दर्शन दिलं त्यावेळेला तुमच्या शरीराची आणि मनाची अवस्था काही वेगळीच झाली असेल ना? काय वाटलं त्यावेळेला? दोन्ही नेत्रांमध्ये ते दृश्य साठवणं फार कठीण होतं. ते पाहिल्यानंतर दोन्ही डोळ्यातून फक्त अश्रुधारा वाहत होते. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत एक खास पाहुणे, श्री प्रमोद केणे. श्रद्धा, भक्ती, अनुभूती आणि विज्ञान यांचा संगम म्हणजे केणे काका. त्यांच्याकडून जवळजवळ 300च्या वर गिरनार परिक्रमा घडल्या आहेत. आज त्यांनी दिव्य गिरनार परिक्रमेच्या विलक्षण आलेले अनुभव, साक्षात दत्तगुरूंचं झालेलं दर्शन, शिवपार्वतींची भेट, 64 योगिनींचा वावर, भर्तरीनाथ, गोरक्षनाथ अशा अनेक अतिशय अद्भुत अशा कथा त्यांनी आज कथन केल्या. भक्तिमार्गातील साधकांनी आणि दत्तभक्तांनी हा एपिसोड अगदी शेवटपर्यंत जरूर बघा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. दत्तगुरूंची कृपा त्यांना नक्कीच लाभेल. आणि हां, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर मग चला बघूया केणे काका आज आपल्याला काय सांगतायत. नमस्कार केणे काका, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, जय गिरनार. आणि आज तुम्ही स्टुडिओमध्ये आलात हे माझं आणि आमच्या सर्व काही टीमचं खरंच भाग्य आहे. मनापासून आभार तुमचे. आभार. गिरनार पर्वत म्हणजे श्री दत्तगुरूंचं अक्षय निवासस्थान आणि त्यांची ती तपोभूमी आहे जिथे दत्त महाराजांनी 12,000 वर्ष त्या गिरीशिखरावर तपश्चर्या केली. तिथे तुम्ही गिरनारवाऱ्या केलेल्या आहेत. तर पहिल्यांदा गिरनारवारी करण्याची स्फूर्ती कुठून झाली? बेसिकली लहानपणापासून मी दत्तभक्तीकडे झेपावलो होतो. माझ्या मित्रांनी शालेय जीवनामध्ये गुरु केले, माझ्या मागेही लागले होते, तूही गुरु कर. पण दत्तप्रभूंशिवाय नजरेसमोर कोणी येत नव्हतं. अशा वेळेला एका गुरुपौर्णिमेला महाराजांच्या मंदिरामध्ये गेलो, चाफ्याचं फूल अर्पण केलं आणि त्यांना म्हणालो आजपासून आपण माझे गुरु, या लेकराचा सांभाळ करा, आपल्या चरणापाशी बसण्यासाठी मला लायक बनवा. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत आमचा गुरुशिष्यांचा प्रवास सुरू आहे. शालेय जीवन झाल्यानंतर कॉलेजचं जीवन झालं. पुढे
आशियातल्या लीडिंग कंपनीमध्ये रिसर्च सेक्शनला जॉब मिळाला, टेक्निकल डायरेक्टर म्हणून काम केलं. पुढे मनामध्ये विचार आला की चौलच्या भूमीमध्ये आपला काही व्यवसाय उभा करावा आणि शिवम पॉलिमर नावाची कंपनी ही दत्त जयंतीच्या दिवशी सुरू केली. त्याला अभूतपूर्व असं यश मिळायला लागलं, कारण बेसिकली मी ज्ञानार्जन प्राप्त केलेलं होतं, हातामध्ये मार्केटिंग होतं आणि प्रयत्नवादी होतो. त्याच्या बळावर मी एक सोडून 3-3, 4-4 फॅक्टऱ्या भाड्याने घेऊन चालू लागलो आणि यशाच्या उत्तुंग शिखरावर पोचल्यावर कुठे ना कुठेतरी माझ्यातला अहंकार जागृत झाला आणि अहंकार जागृत झाल्यावर सक्षम गुरु जे करतात ते दत्तप्रभूंनी केलेलं आहे. अवकाशात भरारी मारणारं माझं विमान निमिषार्धात जमीनदोस्त झाला. चारही बाजूला फसवणूक झाली आणि मग मधल्या काही कालावधीमध्ये मी महाराजांपासून थोडासा दुरावलो होतो. पुन्हा महाराजांच्या बाजूला येऊन पोचलो आणि मग महाराजांनी मला गाणगापूर, अक्कलकोट अशा वाऱ्या करायचा आदेश दिला. पहिल्या 5 पौर्णिमा झाल्यानंतर 6वी पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा. प्रत्येक गुरुभक्तासाठी एक अनमोल क्षण. त्या दिवशी आपण आपल्या गुरुच्या चरणावर नतमस्तक होतो, गुरुदक्षिणा ठेवून पुढील वाटचालीसाठी त्यांचा आशीर्वाद घेतो. पण गाणगापूरला आपण दत्तप्रभूंच्या चरण पादुकांवर नतमस्तक होऊ शकणार नाही, कारण ते दुरूनच आपल्याला हे करावं लागतं. ही खंत मनामध्ये होती आणि अशा वेळेला 4 दिवसांवर पौर्णिमा येऊन ठेपली आणि महाराजांचा आदेश झाला की गिरनारला आहे आणि तिथून गिरनार वारीला सुरुवात झाली. पहिली गिरनार वारी करताना मी राजकोटपर्यंतचा प्रवास केलेला आहे. त्यावेळेला राजकोटपर्यंत ट्रेन होती आणि पुढील प्रवासासाठी मी वेरावळ बसमध्ये बसलो आहे आणि सहप्रवासी होते मुंबईकर जैन. मग त्यांच्या बोलण्यावरून मी प्रथम सोमनाथला गेलो. आतापर्यंत माझ्या सोमनाथचे जवळजवळ 286 वाऱ्या झालेल्या आहेत. तर सोमनाथला गेलो आणि जेव्हा रात्री मी गुरुपौर्णिमेला गिरनारच्या पायथ्याशी आलो तर चंद्रप्रकाशात नावून निघालेला गिरनार पर्वत पाहिला आणि मनामध्ये एक वेगळा आनंद उचंबळून आला की याच पर्वतावर कुठेतरी माझे गुरु दत्तात्रय आहेत आणि उद्या मला त्यांचं दर्शन घडणार आहे. आणि या मनस्थितीत झोप लागणं शक्य नव्हती. सकाळी लवकर उठलो आणि गिरनार चढायला सुरुवात केली आणि काही पायऱ्या चढून गेल्यानंतर मला जाणवलं मला चालणं अशक्य आहे, कारण चौलला मी फॅक्टरीतून निघालो होतो. त्या माझ्या पायाच्या खोटेला मोटरसायकलची किक एवढ्या जोरात लागली होती की पायाची कोट सुजली होती आणि प्रवासादरम्यान याच्या वेदना वाढलेल्या होत्या. अत्यंत मुश्किलीने मी 500 पायऱ्या चढून गेलो आणि नंतर मेंदूपर्यंत कळा जाऊ लागल्या. असा येऊन मी खाली बसलो आहे आणि डोळ्यातून अश्रुधारा वाहत आहेत. मी आणि माझे गुरु दत्तात्रय यांच्यामध्ये 9,500 पायऱ्यांचं अंतर होतं आणि मी एक पाऊलही पुढे टाकू शकत नव्हता. अशा वेळेला मनामध्ये विचार तळून गेले, आज गुरुपौर्णिमा आहे आणि मी माझ्या गुरूंचं दर्शन घेऊ शकणार नसेन तर या देहाला काही किंमत नाही, त्यापेक्षा इथेच पायरीवर डोकं आपटून प्राण द्यावा अशी मानसिकता तयार झाली. आणि ज्या क्षणी ही मानसिकता तयार झाली माझ्या पाठीवर थाप पडली. एक वृद्धग्रस्त माझ्या मागे उभे होते. त्यांनी विचारलं क्या हो गया. त्यांच्या लक्षात आलं हा माणूस रडतो. बोला क्यों रो रहे. बोला बहुत दर्द हो रहा है, मुझे गुरु दत्तात्रेय जाना है, 9,500 पगथियाँ चढ़ना है, लेकिन मेरे से एक कदम भी आगे नहीं चला जा सकता है. ते मंदपणे हसले आणि म्हणाले जिसके दिल में श्रद्धा भक्ति या दृढ़ता है उसको दर्द क्या चीज़ है. मैं बूढ़ा इंसान है, मैं चल सकता हूँ तो तुम क्यों नहीं चलोगे. असं म्हणून त्यांनी मला जबरदस्तीने दंडाला धरून उठून उभं केलं आणि त्यांच्या समवेत मी चालू लागलो. आणि अंबाजीपर्यंतचा प्रवास आम्ही केव्हा संपवला तेही कळलंच नाही. पायातल्या वेदनाही इतिहास जमा झालेल्या होत्या आणि अंबाजीपासून मी पुढे जाऊ लागल्यावर मात्र त्यांनी मला अटकलं. म्हणाले आदि माँ शक्ति है, माँ का आशीर्वाद लो और माँ से शक्ति लेके आगे आ जाओ. बोला आप कहाँ जा रहे. मैं गुरु शिखर पे जाके बैठा हूँ. आणि ते धुक्यामध्ये विरून गेले. याचा अर्थ असा होता की 5-6 फूट अंतरावर असलेल्या दुकानच्या चादरीच्या पलीकडे असणारं गुरुशिखर किंवा गोरक्षनाथां शिखर काही दृष्टिक्षेपात येत नव्हतं. मी आईचं दर्शन घेतलं, त्यांच्या पाठोपाठ निघालो, गुरुशिखरावर पोहोचलो आणि आयुष्यात प्रथमच जेव्हा मी गुरुशिखरावर पाऊल ठेवलं समोर महाराजांचे चरण कमल पाहिले आणि मी स्वतःला आवरू शकलो नाही. त्या चरणावर मी साष्टांग दंडवत घातला. माझ्या नेत्रातून ओघळणाऱ्या अश्रूंचा अभिषेक आम्ही माझ्या गुरु दत्तात्रयांना केला. कित्येक क्षण मी भानावर नव्हतो आणि भानावर आल्यावर मी तिकडे अभिषेक पूजा संपन्न केली आणि तिथे चरण पादुकांच्या दोन्ही बाजूला 2 संन्यासी पुजारी होते. त्यांना मी
विचारला की इथे असे असे वृद्धग्रस्त आले होते, ते कुठे गेले? बोला ऐसा कोई इधर आया नहीं. बोला दूसरा कोई रास्ता है क्या? बोला यही एक रास्ता ऊपर से नीचे जाता है, दुसरा कोई रास्ता नाही आहे. मला वाटलं ते खाली कुठेतरी थांबले असतील असे विचार करून मी निवांत राहिलो. आणि जेव्हा मी चरण पादुकांसमोर ध्यानावस्थेत बसलो होतो त्याच चरणावर बसलेले ते वृद्धग्रस्त दिसले आणि पुनर्वारीचा आदेश झाला. आणि त्या दिवसापासून दुसऱ्या वाऱ्या सुरू झाल्या. दुसरी वारी माझ्या जीवनाला कलाटणी देणारी वारी ठरली. आणि दुसऱ्या वारीला मी पौर्णिमेच्या आदल्याच रात्री भवनाथ मंदिराच्या पायथ्याशी एका धर्मशाळेचा आश्रय घेतला. पहाटे लवकर उठलो आणि गिरनार चढायला सुरुवात केली. आणि 3 तासाच्या आत मी गुरुशिखर गाठलं. गुरुशिखरावर ते दोन्ही संन्यासी पुजारी उपस्थित होते. त्या दिवशी तिकडेच वास्तव्याला राहण्याचा मनोदय होता. त्याप्रमाणे मी तिकडे पूजा अर्चा सेवा करीत होतो. आणि चरण पादुकांसमोर जेव्हा मी बसलो होतो ध्यानावस्थेत, तेव्हा दत्तप्रभूंचा स्पष्ट आदेश झाला की रात्री गुरुशिखरावर येऊन बस. तेव्हा मी त्या पुजाऱ्यांना म्हटलं की रात को मुझे गुरुशिखर पे आके बैठना है. ते म्हणाले दत्तप्रभूंचं अक्षय निवासस्थान आहे, त्यांना त्रास होईल अशी कोणती अनुचित घटना आम्ही करत नाही आणि कोणाला करू देत नाही. मी अति आग्रह केला. बोला हमारे हाथ में कुछ नहीं, शाम को 7 बजे हम लोग दत्तधुनी आश्रम में जाएंगे. उधर जो महंत है स्वामी मुक्तानंद गिरी, उन्होंने अगर आपको अनुज्ञा दी तो आप ऊपर आके बैठ सकते हैं. संध्याकाळी 7च्या सुमारास आम्ही दत्तधुनी आश्रमामध्ये गेलो. तिकडे उग्र चेहऱ्याचे स्वामीजी बसले होते. आणि त्यावेळेची माझी मानसिक स्थिती अत्यंत हळवी झालेली होती परिस्थितीमुळे. मी त्यांना विचारलं स्वामीजी रात में मुझे गुरुशिखर पे जाके बैठना है. त्याने मला नखशिकांत न्यायला विचारलं कहाँ से आ गया? बोलो बम्बई से. तो यहाँ प्रसाद भोजन ले लो, विश्राम करो, कल बम्बई निकल जाओ. मी निरुत्साही झालो, तरी धीर करून म्हणालो दत्तप्रभूंका आदेश आहे. मग मात्र ते गंभीर झाले आणि 5 मिनिटांनी म्हणाले जैसी प्रभू की इच्छा, प्रसाद भोजन लेके निकलो. रात्री 9-9:30च्या सुमारास दत्तधुनी आश्रमामधून मी वरी गुरुशिखरावर जाण्यासाठी निघालो खरा, पण त्यावेळेला गुरुशिखरावर परिस्थिती कशी होती तर गुरुशिखरावर कोणत्याही प्रकारचं मंदिर नव्हतं, लाईट नव्हतं, मूर्ती नव्हती, आजूबाजूला कठडे नव्हते. तर काय होतं, चरण पादुका आणि त्यांच्यासमोर दाटीवाटीने 5-6 माणसं बसू शकतील एवढीच जागा. जर तुम्हाला प्रदक्षिणा घालायची झाली तर डाव्या बाजूनी दगडांचा कडेकपर्यंतचा आधार के 4-4.5 फूट खाली उतरायचं, दगडातूनच वाटचाल करीत अर्धवर्तुळाकार फिरायचा आणि पुन्हा 4-4.5 फूट वरती आल्यानंतर गणेशाची आणि मारुतीची मूर्ती आणि मध्ये असणारी भली मोठी घंटा इकडून वरती येऊन आपण आपली प्रदक्षिणा पूर्ण करायची. पावसाळ्याच्या दिवसात वरती छप्पर नाही, मंदिर नाही, त्यामुळे लहान मोठ्या सरी नेहमी पडत असायच्या. त्यामुळे गुरुशिखर नेहमी चिंब भिजलेल्या अवस्थेत असायचं. आणि 3,500 फुटापेक्षा उंचीचं ठिकाण, वाऱ्याचा वेग ट्रिमेंडस, पायऱ्यांचा रस्ता सोडला ते तिन्ही बाजूला फक्त दऱ्या. आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुमचा तोल गेला तर त्या दऱ्या तुम्हाला स्वा म्हणून गिळंकृत करायला तयार, अशी परिस्थिती. अशा परिस्थितीमध्ये दत्तधुनी आश्रमामधून मी बाहेर पडलो खरा. हे मुंबई पुणा शहर नाही आहे, तिकडे गिरनारचं जंगल, लाईटही नाही आणि वाघ सिंहाचं ठिकाणी नेहमीच वावर असतो. आणि अशा ह्याच्यामध्ये मी अर्धा अंतर पार केलं, पण अर्ध अंतर पार करेपर्यंत आलेल्या पावसाच्या सरीने मी चिंब भिजून गेलो होतो. आणि त्याच्या जोडीला वाऱ्यामुळे सर्व शरीर थंडीने कापत होतं. कसं बसं मी अर्ध अंतर पार केलं आणि समोरून 15-20 फुटांवरून खाली उतरणारा सिंह दृष्टिक्षेपात आला. तिथे वाघसिंह आहेत? हो, वावर असतोच त्यांचा, रस्त्यात बसलेलेही असतात कित्येक वेळेला. आणि म्हणजे वारी करतात त्यांना ते समोर येतात? नाही, काही वेळेला परिक्रमा करताना परिक्रमा एखाद दिवस अगोदर बंदही करावी लागलेली आहे. आणि बऱ्याच वेळेला हा अनुभव सगळ्यांनी घेतलेला आहे. आणि त्यांचा वावर हे त्यांचंच आहे. गिरनारचं जंगल म्हणजे सिंहांसाठी प्रसिद्धच आहे आणि नेहमी त्या ठिकाणी वावर असतो. खाली सुद्धा जुनागडमध्ये सुद्धा वाघसिंह असतात, त्यामुळे तिकडे तो काही प्रश्न नाही आहे. तिकडे त्यांचंच राज्य, आपण त्यांच्या राज्यात पाहुणे आहोत, पण आपण त्यांना पाहुण्यासारखे वागवतो. पण हे खरं आहे, साम्राज्य ते त्यांचं आहे आणि त्यांच्या टेरिटरीमध्ये आपण गेलेलो आहोत. अशा वेळेला तो सिंह खाली उतरताना पाहिला, एक क्षणभर मन भीतीने गोठून गेलं, पाय थरथरू लागले. म्हटलं आता काय आपलं धडकत नाही आहे, पण अशा वेळेला पळण्यासाठी रस्ता कुठेच नाही आहे. म्हटलं काय, मी मनामध्ये महाराजांचं स्मरण केलं आणि मृत्यूच्या दिशेने मी पाऊल पुढे टाकलं. जसं मी पाऊल पुढे टाकलं तो सिंह दरीत उतरून निघून गेला आणि हा माझ्या जीवनातला पहिला टर्निंग पॉईंट ठरला. मी गुरुशिखर गाठलं खरं, पण तिकडे बसून पूजा अर्चा करणं अत्यंत अशक्य होतं, कारण वरून पाऊस पडतोय.
पावसाच्या सरीने मी चिंब भिजलो होतो आणि त्याच्या जोडीला वारा, त्यामुळे सर्व शरीर थंडीने कापत होतं. बराच काळ मी चरण पादुकांच्या समोर बसून राहिलो. प्रयत्नपूर्वक अगदी निष्ठेने बसलो, पण नंतर मात्र थंडीने कुडकुडी लागलो. शेवटी ते सहन होईना. मनातलं पळपुटं मन असतं ते म्हणू लागलं, चला गुरुच्या आज्ञेने वरती आलेलं आहेस, आता मुकाट खाली जा, दत्तधुनी आश्रमामध्ये जा, ओली वस्त्र बदल, शेकोटीची ऊब घे आणि स्वतःला पांघरुणात झोकून दे. पण त्यावेळेला अंतःकरणात दडलेल्या त्या वेड्या पिराने उचल खाल्ली. ते वेडं मन म्हणू लागलं, स्वतःला गुरुभक्त म्हणवतं तर कोणत्याही परिस्थितीत गुरुच्या आज्ञेचं उल्लंघन करू नकोस. किती प्रतिकूल परिस्थिती आली तरी इथून हलायचं नाही. अगदी थंडीने कुडकुडून मेलास तरी चालेल, पण इथून पलायन करायचं नाही. अशी दृढता जेव्हा अंतःकरणातून बाहेर पाझरली, तेव्हा त्या दृढतेमुळे त्या प्रतिकूल परिस्थितीचा सामना करण्याची शक्ती ही शरीराला प्रदान केली गेली. आणि रात्रभर मी त्या ठिकाणी तग धरून बसलो आणि ब्रह्ममुहूर्तावर तिकडेच असलेल्या जलपात्रातून मी अभिषेकाची धार महाराजांच्या चरण पादुकांवर धरली. आणि जशी ही धार चरण पादुकांवर धरली, त्या चरण पादुकांमधून एक दिव्य ज्योत बाहेर पडली आणि बाल्यावस्थेतील त्रिमूर्तीचं मला प्रथम दर्शन घडलं. काय वाटलं त्यावेळेला? मन संपूर्णपणे ब्लँक होतं, स्तंभित झालो होतो. ते दोन्ही नेत्रांमध्ये ते दृश्य साठवणं फार कठीण होतं, कारण ते पाहिल्यानंतर दोन्ही डोळ्यातून फक्त अश्रुधारा वाहत होत्या. आणि निमिष मात्र ते दिसणारं ते रूप एवढं सुंदर आणि गोजीरवाणं होतं, मी स्वतःला सावरूही शकलो नाही. मी फक्त स्तंभित होऊन त्या ठिकाणी कित्येक क्षण बसून राहिलो होतो. आणि जेव्हा भानावर आलो, ते संपूर्ण गुरुशिखराचा शिखर हे सुगंधाच्या लहरींनी न्हावून निघालं होतं. मला आठवतंय काका, 2000 मला वाटतं 12 साली आपली भेट होणार होती. आणि मी तुम्हाला कधीच बघितलेलं नव्हतं. तुम्ही संध्याकाळी येणार होतात आणि दुपारी मला अशी छोटीशी झोप लागली आणि मी उठले तर प्रचंड सुगंध, म्हणजे हजारो बाटल्या परफ्यूमच्या कुणीतरी उघडल्यात असं वाटावं. त्यावेळेला लक्षात नाही आलं, पण आता तुम्ही सांगताय तेव्हा लक्षात आलं की तो दत्तगुरू त्या सुगंधाच्या रूपाने जणू काही मला प्रचिती देत होते, नाही का? खरं आहे ते. बऱ्याच जणांना वायू रूपाने ते देतात, सुगंध रूपाने. काही वेळेला म्हणजे आपल्याला ती जाणीव होते, हलकी हवेची झुळूक आजूबाजूला आपल्याला स्पर्शून जाते. एक वेगळा आनंद त्या ठिकाणी मिळतो, वेगळी उत्तेजना मिळते. हे त्यांची सिम्पटम्स आहेत, पण ते पिकअप करता आले पाहिजे. त्याच्यासाठी साधनासुद्धा आवश्यक असते. आणि सातत्याने पूर्ण दृढतेने जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी राहता, त्यांना दुसरं काहीच आवश्यक नसतं. त्यांना फक्त शरणागत भाव पाहिजे असतो. आणि ज्या क्षणी शरणागत भाव मिळतो ते तुम्हाला जवळ करतात. काका, दत्त महाराजांनी तुम्हाला जे दर्शन दिलं त्यावेळेला तुमच्या शरीराची आणि मनाची अवस्था काही वेगळीच झाली असेल ना? वेगळीच. म्हणजे न भूतो न भविष्यती. आणि संपूर्ण जीवनाचं सार्थक झाल्याचा आभास झाला. तिकडे काही मागावं, कारण प्रसंग भरपूर होते, आपत्त्या भरपूर होते, सर्व संकटातून जात होतो, पण काही मागण्याची इच्छा झाली नाही. आणि एवढं सुंदर रूप होतं की तिकडे फक्त आपण नतमस्तक होऊ शकतो. शरणागत भाव पाहिजे तिकडे, आणि तोच मी त्या ठिकाणी ठेवला होता. तिकडे महाराजांना मला वाटतं वंदन करायला बरेच देवदेवता येतात ना? येतात. बरेचशा देवदेवतांचं त्या ठिकाणी दर्शनही झाले, वेगवेगळ्या रूपामध्ये येतात. आणि काही वेळेला स्वापदांच्या रूपात सुद्धा ते त्या ठिकाणी आलेले आहेत. कारण त्या ठिकाणी अमृतगिरी बापूंसारखे एक जाज्वल्य सिद्धयोगी होऊन गेले, महंत होते ते दत्तधुनी आश्रमामध्ये. आणि एक सेवक त्या वरती कोणाला जाऊ देत नव्हते, आणि एक सेवक नवीनच होता आणि नजर त्यांना न हे करता नजर चुकून वरती गेला. आणि त्याला वाटलं आपण काय आहे ते बघूया. आणि त्या सेवक तिकडे गेल्यानंतर दुसऱ्या बाजूने संपूर्ण कातळ आहे, त्या कातळ चढून एक दिपड्या वाघ वरून येताना त्यांनी पाहिल्याबरोबर त्यांनी जी धूम ठोकली खाली दत्तधुनी आश्रमामध्ये. आणि हे खो हसत होते, कारण ते अंतर्ज्ञानी होते, सिद्धयोगी होते अमृतगिरी महाराज. तर त्यांनी पाहिल्यावर म्हणे, मुढा तू इधर भाग के आया, वो तुम्हें मालूम है कौन है थे? ते प्रत्यक्ष म्हणे
गोरक्षनाथ त्या ठिकाणी महाराजांच्या दर्शनाला आले होते. या कातळावरून कोण म्हणजे वाघ वगैरे चढून येऊ शकेल का, एवढं तुझ्या डोक्यात प्रकाश पडला नाही का, अशा पद्धतीचे त्यांचा संवाद मी ऐकलेला आहे. कर्णोपकरणी आहे, पण मी हे ऐकलेलं आहे त्या ठिकाणी. म्हणजे त्या ठिकाणी कित्येक देवदेवतासुद्धा त्या ठिकाणी याला येतात महाराजांच्या दर्शनासाठी, कारण ते प्रमुख हेडक्वार्टर आहे. कारण जी गिरनार पर्वत जेवढा उंच आहे त्याच्यापेक्षा 2 पट तो खाली भूगर्भामध्ये दडलेला आहे. आणि आजही कित्येक साधू संन्यासी त्या ठिकाणी साधना करतात, तपश्चर्या करतात, आणि आपल्या तपश्चर्याचं फळ हे विश्वकल्याणासाठी दत्तप्रभूंच्या आज्ञेनुसार समर्पित करतात. असं ते स्थान आहे. त्यांची वयोमर्यादा ऐकूनसुद्धा आपण अपकून जाऊ. 500, 1000, 1500 वर्ष आयुष्य असलेले साधू संन्यासी आजही तिकडे साधना करतात. हे एक वेगळं स्थान आहे. आणि दत्तप्रभूंनी स्वतः त्या ठिकाणी 12,000 वर्ष तपश्चर्या केलेली आहे. नाथांनाही त्यांनी त्या ठिकाणी तपश्चर्याचं बसवलेलं आहे. इकडे राजा भर्तृहरी, राजा गोपीचंद ह्या चिरंजीवी सिद्धयोगांनाही त्यांनी त्या ठिकाणी ध्यानासाठी बसवलेलं होतं, साधनेसाठी. तीसुद्धा गुंफा त्या ठिकाणी आहे. अत्यंत जाज्वल्य स्थान आहे. आणि प्रत्येक पायरीगणिक चैतन्य लहर म्हणजे काय याची अनुभूती घ्यायची असेल तर गिरनारशिवाय पर्याय नाही. प्रत्येक पायरीगणिक तुम्हाला चैतन्य लहरीची जाणीव होते. आपल्याला वाटेल फक्त गुरुशिखरावर दत्तप्रभू आहेत, तर तसंही नाही. एखादी वृद्ध स्त्री आली, 4-5 पायऱ्या चढून गेली आणि तिला चढवत नसेल, तिने तिथे नतमस्तक होते, पण त्या पायरीवर सुद्धा दत्तप्रभू असतात. त्यांचं ब्लेसिंग तिकडेही मिळतं तुम्हाला. असं नाही की 10,000 पायऱ्या चढून गेल्यावरच. फक्त तुमची मनोवृत्ती पाहिजे, तो समर्पित भाव पाहिजे. ज्या क्षणी हा समर्पित भाव येतो, महाराज चराचरात व्यापलेले आहेत याची अनुभूती तिकडे येते. तुम्ही आता इतक्या वेळा परिक्रमा केली आहे, तर आणखीन असे कोणते अनुभव आले, म्हणजे ज्याला आपण चमत्कार म्हणू किंवा दत्तगुरूंचा कृपाशीर्वाद म्हणूया? आता 64 योगिनींचा एक चांगला अनुभव झाला. कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने मी तिकडे गुरुशिखरावर बसलो होतो. आणि त्यावेळेला रात्रभर साधना करण्याच्या दृष्टीनेच मी बसायचो. गुरुशिखरावर बसलेलं असताना दूरवरून बांगड्यांची किणकिण, आजूबाजूला कुजबुजण्याचा आवाज, पायातील पैंजणींचा आवाज जवळ येऊ लागला. तो आवाज जवळ येऊ लागला. मला वाटलं खालून कुठून तरी जुनागडमधल्या काही रहिवासी स्त्रिया येत असतील. मी चरण पादुकांच्या समोर ठाण बांधून बसलेलो आहे आणि म्हटलं चला त्या येतील, आपण काम करावं. माझी साधना चालू होती. थोड्याच वेळात आलेल्या सर्व स्त्रिया माझ्या आजूबाजूला येऊन दाटीवाटीने उभ्या राहिल्या. त्या सर्वांनी भरजरी वस्त्र परिधान केलेली होती आणि प्रत्येकीच्या हातामध्ये पूजेचं साहित्य होतं. आणि त्या सर्वजणी अद्वितीय सौंदर्यवती होत्या. पण त्या सौंदर्याला पावित्र्यतेची, शालीनतेची झालर होती. त्यामुळे तुमची नजर त्या आईच्या चेहऱ्यावरून त्यांच्या चरणावर झुकत होती. एवढं पावित्र्यतेचं प्रखर तेच त्यांच्या नजरेमध्ये अधोरेखित झालेलं होतं. त्यांच्यापैकी एका स्त्रीने मला कोणीने सांगितलं, सध्या ज्या ठिकाणी पुजारी बसतात त्या बाजूला बसणार का? तेव्हा मी जाऊन बाजूला बसलो. मी जसा बाजूला बसलो, त्या सर्व स्त्रियांनी एकामागोमाग एक येऊन तिकडे महाराजांची पाद्यपूजा करायला सुरुवात केली. ते बोलत असलेले मंत्र, स्तोत्र, गायन मला काही समजत नव्हते, पण संस्कृत मात्र खचितच नव्हते. जेव्हा त्यांची पूजा संपन्न झाली तेव्हा त्यांनी महाराजांना नृत्य गायन करीत प्रदक्षिणा मारायला सुरुवात केली. आणि तो दैवी आविष्कार पाहता पाहता मी स्वतः मंत्रमुग्ध होऊन गेलो. वेळ काळ कशाचंही भान राहिलं नाही. आणि जेव्हा त्यांच्या प्रदक्षिणा पूर्ण झाल्या तेव्हा त्यांनी महाराजांना वंदन करून परतायला सुरुवात केली. एका स्त्रीने माझ्या हातावर एक फळ दिलं, त्या फळाला अवीट अशी गोडी होती. आणि शेवटची स्त्री वंदन करून निघाली त्यावेळेला मी विचार केला, आपल्या चरण पादुकांच्या समोरचं आपलं आसन ग्रहण करावं म्हणून उठून उभा राहिलो. मनामध्ये कुतूहल दाटून आलं होतं की आपण त्यांना विचारलंही नाही की आपण आलात तरी कुठून. आणि कुतूहलापुढे मी पायऱ्यांजवळ जाऊन डोकावू लागलो आणि त्या निर्मनुष्य पायऱ्या माझ्याकडे बघून वाकुल्या दाखवत होत्या. चिटपाखरू त्या पायऱ्यांवर दिसत नव्हतं. मनामध्ये धस्स आलं. म्हटलं एक काय गौडबंगाल चाललं आहे. नंतर विचार केला आपण आपल्या साधनेकडे लक्ष द्यावं. मी येऊन चरण पादुकांसमोर बसलो आणि माझ्या पायाखालची वाळू सरकली होती. कारण मी आत्ता थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं, जर तुम्हाला प्रदक्षिणा घालायची झाली तर डाव्या बाजूने दगडांचा कडेकपऱ्यांचा आधार घेत 4-4.5 फूट खाली उतरायचं, दगडातूनच अर्धवर्तुळाकार फिरायचं आणि पुढे 4-4.5 फूट वरती चढून पुन्हा आपली प्रदक्षिणा पूर्ण करायची. पण या सर्व स्त्रियांनी एका मागोमाग एक सरळ रेषेमध्ये प्रदक्षिणा पूर्ण केलेल्या होत्या.
आणि ह्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून 64 योगिनी होत्या. खूपच हा एक वेगळाच अनुभव मिळाला नाही का? तर अशा आणखीन कुठल्या देवदेवतांनी तुम्हाला दर्शन दिलं किंवा तुमची भेट घडवून आणली महाराजांनी? शिव आणि पार्वतीचंही दर्शन त्या ठिकाणी झालेलं आहे. गोरक्षनाथजींचं झालेलं आहे. शिवपार्वतींनी कसं कोणत्या रूपात दर्शन दिलं तुम्हाला? मनुष्य रूपातच दर्शन दिलं. ते दर्शनच वेगळ्या पद्धतीचं होतं आणि जेव्हा मला या लक्षात आलं तोपर्यंत बराच हे झाला होता. कारण तिकडे दत्तधुनी आश्रमाच्या इथून पुढे रस्ता जातो हा महाकाली मातेच्या गुंफेकडे जातो आणि ते सुद्धा एक जबरदस्त वेगळी अनुभूती आहे. पण त्या महाकालीच्या इकडे जाणारा रस्ता, कारण दत्तधुनी गुरुशिखरापर्यंत पायऱ्या आहेत, दत्तधुनी आश्रमापर्यंत पायऱ्या आहेत, पण पुढे जाणारा रस्ता कच्चा आहे. तो दगड धोंड्यातून तुम्हाला वाटचाल करीत पुढे जावं लागतं आणि ते वाटचाल करीत जात असताना एका बाजूला दरी, मधून आपलं जायच्यामध्ये भैरवनाथाचं स्थान आणि मग पुढे गेल्यानंतर मुशुकंद ऋषींनी त्या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे आणि त्यांनी स्थापित केलेल्या महाकाली मातेच्या दिगंबर अवस्थेतील मूर्तीची स्थापना त्यांनी तिकडे केली. पण ती अंतर्गुंफेत आहे आणि ती आता कालांतराने बुजवलेली आहे. पण ह्या गुंफेमध्ये जेव्हा आपण जातो महाकालीच्या, तर खालून एक 8-10 फूट अंतरावर कच्चा म्हणजे दगड धोंडे पडलेले आहेत, त्याच्यावर चढून बाजूच्या रानवेलीचा आधार घेत आपण गुंफेत जातो. गुंफेत आत गेल्यानंतर तुम्हाला उभं राहता येतं, पण पुढे निमुळती होत गेलेली आहे आणि तिथून 7-8 फूट अंतरावर महाकाली मातेची एवढीच मूर्ती आहे आणि विलक्षण तेजस्वी डोळे आणि बाहेर आलेली जीभ हे तुमच्या हृदयाचा ठाव घेतल्याशिवाय राहत नाही. असं हे पण तिकडे जी पूजा अर्चा आपण करतो ती खाली बसूनच करावी लागते. ह्या गुंफेत बऱ्याच वेळेला मी जाऊन रात्रीसुद्धा राहून माझी साधना महाराजांनी करून घेतलेली आहे. एका प्रसंगी संध्याकाळच्या सुमारास मी त्या गुंफेत राहण्यासाठी जात होतो आणि तिकडे भैरवनाथाचं स्थान आहे, त्याच्या बाजूला एक गुराखी मुलगा बसलेला होता आणि तो गुराखी मुलगा बसला आहे आणि मी त्या ठिकाणी पोचल्यानंतर त्या मुलगा माझ्याशी गुजरातीत बोलत होता. मी त्यांना त्याशी हिंदीत बोलत होतो. मी बोला मैं महाकाली माँ के गुंफा में जा रहा हूँ. बोला आप कहाँ जा रहे हैं? तो मैं विचारत होता. म्हटलं गुंफा में जा रहा हूँ, मैं आऊँ क्या आपके साथ में? मलाही वाटलं चला येतोय तर येऊ द्या. नंतर माझ्या लक्षात आलं की मी रात्रभर तिकडे थांबणार आहे, ह्या मुलाचे आई वडील त्या काळजी करत बसतील असा विचार आला. म्हटलं अरे बेटा मैं तो उधर रात में रुकने वाला हूँ माँ के गुंफा में. बोला मैं भी रुकूंगा लेकिन तुम्हारे माँ पिताजी कुछ परेशान हो जाए. नहीं मेरा कुछ नहीं है, मैं आपके साथ आ सकता हूँ. आणि मग तो माझ्याबरोबर निघाला. आम्ही दोघंही गुंफेत गेलो. आतमध्ये नॅचरली सर्व अस्ताव्यस्त पडलेले, कचरा पडलेला, माझ्याबरोबर त्यांनी झाडू घेतला. ती गुंफा आम्ही दोघांनी मिळून साफ केली. त्याच्यानंतर पूजा अर्चा आईशी केली. पूजा अर्चा केल्यानंतर मी पुरणपोळीचा नैवेद्य नेला होता. 2 पुरणपोळ्या आणि काही ड्रायफ्रूट्स मी तिकडे आईजवळ ठेवले. तिकडे पणत्या होत्या, त्या पणत्यात तेल घालून मी त्या प्रज्वलित केल्या आणि सगळे सागर संगीत पूजा केली आणि मी तिकडे आईजवळ बसलो ध्यानासाठी. जसा मी ध्यानातून बाहेर आलो, मी बघतो तर हा मुलगाही तिकडे अगदी चांगला ध्यानामध्ये बसलेला आहे आणि माझं ध्यान संपलं तरी तो मुलगा ध्यानातच होता. जेव्हा त्यांनी डोळे उघडले आणि मी त्याच्याकडे पाहिलं, अरे तुम्हें किसने ध्यान सिखाया? इतना अच्छा ध्यान तुम कैसा कर सकते हो? बोला कैसा ध्यान? मुझे तो मालूम नहीं, आप आग बंद करके बैठे करके मैं भी बैठा हूँ. अशा पद्धतीचं त्याचं वक्तव्य होतं. त्यानंतर त्यांनी ग्रामीण भाषेमध्ये आईची स्तवन करायला सुरुवात केली, स्तुती करायला सुरुवात केली. उत्कृष्ट रीतीने ते सत्संग तिकडे आमचा झाला आणि तो झाल्यानंतर मी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला होता. म्हटलं तो घेतल्या आणि एक पोळी माझ्या ह्याच्यात घेतली, पुरणपोळी एक त्याच्याकडे दिली. त्या मुलांनी काय करावं, ती पुरणपोळीचे 2 भाग केले आणि एक आईसमोर नेऊन ठेवला. मी त्याला म्हटलं अरे मैं तो उनको भोग दिखाया हूँ, तुम अभी खा लो इसे. बोला नहीं नहीं माँ को भी तो भूक लगती है असं म्हणून त्यांनी, म्हणजे त्यांच्यासमोर मी किती छोटा आहे याची मला त्या मुलासमोर ती जाणीव झाली. नंतर आम्ही बराच वेळ गप्पा वगैरे झाल्या. नंतर तिकडे थोडी साधना केली आणि रात्री झोपण्यासाठी मी तिकडे मी मध्ये झोपलो आईच्या बाजूला मूर्तीच्या आणि बाजूला गुंफेचा कातळ आहे, त्या कातळाजवळ तो मुलगा येऊन झोपला. त्या दोघांच्या मध्ये मी होतो. ह्याच्या अगोदर जेव्हा वाघाचा एक अनुभव तिकडे होता
आणि त्यावेळेला प्रचंडपणे भीती मनामध्ये दडली होती. पण यावेळेला मी इथे झोपलो होतो, गुंफेच्या तोंडाशी कोणी नव्हतं, पण मला कसलीही भीती वाटत नव्हती. सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा हा मुलगा उठून त्या ठिकाणी गुंफेच्या तोंडाशी बसलेला होता. मी उठलो आणि त्याला विचारलं, काय सोया नाही क्या? बोला सोया तर अभी उठ के बैठा हूँ. आणि मग मी आवरलं, आईचे नमस्कार केला आईला आणि त्याच्या समोर हेचं म्हणून बाहेर आलो, गुंफेच्या खाली उतरलो. तो बोला इधर एक जगह है, आधा घंटा आप चलोगे क्या? उधर एक तपस्वी आके बैठे हैं, उनका आपको दर्शन करवाता हूँ. म्हटलं चलो, मला काय तेच हवं होतं. त्या मुलाला जेव्हा मी त्याचं नाव विचारलं तेव्हा त्याने मला सांगितलं मेरा नाव आहे शिवा. आणि जेव्हा त्या गुंफेमध्ये मी त्यांनी आड मार्गाने दरीत उतरत त्या गुंफेच्या इथे घेऊन गेला. गुंफेच्या इकडे नेल्यानंतर पहिलं दाट झाडी होती, तो आत शिरला त्याच्या पाठोपाठ मी आत शिरलो. आतमध्ये एक तपस्वी अत्यंत तेजस्वी त्या ठिकाणी ध्यानावस्थेत बसलेले होते. त्यांच्यासमोर त्यांनी खुणेने मला सांगितलं बस म्हणून, आणि तो आतल्या बाजूला निघून गेला. तो आत गेला आणि बराच काळ झाला तो बाहेर येईना. आणि त्यावेळेला माझी चुळबुळ चालू झाली. म्हटलं हे काय समजत नाही. आणि मी म्हटलं आपण कुठे आहे म्हणून बघावं. मी उठणार तेवढ्यात तपस्व्यानी डोळे उघडले, माझ्याकडे पाहिलं आणि अचंबित होऊन विचारायला लागले, अरे आप कहाँ से आ गए? विचारला बरोबर. मी बोला वो शिवा मेरे को लेके आया, वो आपको पहचानता है? वो कौन सा शिवा? वो क्या लड़का है, वो अंदर की तरफ गया. अंदर किधर जाएगा? मी उठलो आणि आतल्या बाजूला जाऊन बघितलं तर आत त्या गुंफेला कुठेही बाहेर भगदाड नव्हतं, जायला जागा नव्हती. पाण्याचा प्रवाह तिकडून वाहत होता, आत कुठेही जागा नव्हती. पण तो शिवा तिकडे लुप्त झाला होता. मी बाहेर आलो, माझा चेहरा पाहिल्याबरोबर त्याने लक्षात आले आहे काहीतरी घडलेलं आहे. त्यांनी आपले डोळे मिटले, थोडेसे ध्यानावस्थेत गेले आणि त्यांच्या दोन्ही डोळ्यातून गळगळा अश्रू वाहत होते. शेवटी ते उठले, मला जवळ घेतलं. आपको मालूम भी है क्या रात भर आप जिनके साथ में सोए हैं, दोनों के बीच में वो प्रत्यक्ष शिव और पार्वती थे. मन स्तंभित झाला. म्हणजे आज इतने साल से हम लोग तपश्चर्या कर रहे हैं, लेकिन आपको दर्शन देके भी निकल गए. एक कुठल्या तरी जन्मीचं पुण्य असेल, कल्पना नाही, पण ते फळीत होत गेला. कसलीही लालसा उरली नाही आहे. स्वतःसाठी जगणं हा विषयच संपलेला आहे आणि केवळ महाराज दाखवतील त्या मार्गाने जायचं, लोकांना पुढील याच्यासाठी प्रेरित करायचं, हा एकच मार्ग माझ्यासमोर राहिलेला आहे. पण ह्या मार्गाने चालताना खूप आनंद मिळतो. एखाद्या दुःखी दलितांचे जेव्हा तुम्ही अश्रू पुसता तेव्हा एक वेगळा आंतरिक आनंद मिळतो. अहंकार पूर्णपणे त्यांनी निसरा करून टाकला. हीच तर महाराजांची खासियत आहे. मग षड्रिपूतून पूर्णपणे तुम्हाला मुक्त करतात. जे शाश्वत आहे ते महाराजांपाशी आहे. अशाश्वत सगळीकडे विखुरले, पण अशाश्वताच्या मागे आपण धावत जातो. मोह माया पाश सगळ्यात अडकून राहतो. हे असं आहे, हा गाडी आहे, बंगला आहे, धन आहे, दौलत आहे, नातेवाईक आहे, आई आहे, बाप आहे, इवन आपली नातेवाईक जवळचे जरी म्हटलं, बायको मुलगा सगळं परिवार जरी धरला, सगळे कुठे ना कुठेतरी एकमेकाशी स्वार्थाने निगडीत आहेत. निस्वार्थी प्रेम फक्त आणि फक्त आपले गुरु करू शकतात, ह्याचं त्यांनी खात्री पटवून दिली. महाराजांनी कधी परीक्षा घेतली का? म्हणजे तुम्ही ठरवलं की नाही पौर्णिमेला जायचंच, आणि अशी काही अडचण निर्माण झाली का की शेवटी महाराजच धावून येणार, तेच तुम्हाला वर घेऊन जाणार, नाही का? तर असं कधी महाराजांनी अडचण पण त्यांनीच निर्माण केली आणि निराकरण पण त्यांनीच केलं, असं झालंय का? बऱ्याच वेळा झालेलं आहे. आणि एका पौर्णिमेला मला जायचं होतं आणि तिकडे महापूर झाले होते. गुजरात पुराने पूर्णपणे वाताहत झालेली होती. मग सुरत, राजकोट, बडोदा, अहमदाबाद सगळं पाण्याखाली होतं. आणि अशा ह्याच्यात मी रात्री मुंबई सेंट्रलहून बस पकडायची म्हणून गेलो ना. बस वगैरे सगळ्या बंद होत्या, ट्रेन बंद होत्या. रात्री तरी मी आशेने थांबलो आहे. घरून फोन येत होते, म्हणे एवढ्या ह्याच्यात कुठे जात आहे, सगळं बंद आहे, तर तुम्ही परत या. पण मी तिकडे थांबून राहिलो. तेव्हा बसवालाही ओळखीचा होता. तोही म्हणतो
अभि तो छुटणे का इरादा नाही. तेवढ्यात त्याला कोणीतरी सांगितलं बडोदा एक्सप्रेस सुटते, म्हणून त्यांनी त्याच्या माणसाला पाठवून तिकडे माझ्यासाठी तिकीट काढायला लावलं. रात्री 11:30 वाजता मी ट्रेन पकडली, बडोद्याला गेलो. तिकडून वाया करत सोमनाथ गाठलं आणि सोमनाथून गिरनार गाठलं. पण अत्यंत मुश्किलीने मी तिकडे पोहोचू शकलो होतो. एका वेळेला तर अशी परिस्थिती आली होती की 3000 पायऱ्यांवर पायऱ्या तुटलेल्या होत्या आणि वरचा सगळा रस्ता बंद झालेला होता. आणि अशा ह्याच्यामध्ये मी जेव्हा जुनागडला जाऊन पोचलो, त्या धर्मशाळेच्या मध्ये उतरतो, तिकडे उतरलो, तो मॅनेजर अत्यंत खुशी झाला. 40 वर्षावर तो तिकडे वास्तव्याला होता. 6-6.5 फूट उंचीचा बलदंड गडी. नेहमी मला जेवणासाठी आग्रह करायचा. मी म्हणायचं माझा पौर्णिमेचा उपवास आहे आणि टाळायचो. त्यावेळेला एकदम स्वारी खुशीत आली. बोला प्रमोद भाई आ गए, आज हमारे साथ में खाना खा लो और कल बम्बई निकल जाओ. बोला क्या हो गया? बोला 3000 पायऱ्यांवर कडे पडलेले आहेत, वरचा रस्ता बंद है, 10-15 दिन से यही हाल है और 10-15 दिन तो कुछ होने वाला नहीं है. मनामध्ये धस्स झालं. म्हटलं काय करावं. रात्री 11-11:30च्या सुमारास त्या धर्मशाळेच्या गच्चीवर गेलो. तिथून गिरनार पर्वत दिसतोय. मी आर्तपणे महाराजांना साकडं घालतोय आणि त्यांनी दिलेला प्रतिसाद अंतकरणाला भिडला आणि मी त्या प्रलयामध्ये बाहेर पडलो. 1200 पायऱ्या चढून गेलो आणि वरून एक संन्यासी खाली उतरत होते. मला पाहून कठोर स्वरात त्यांनी विचारलं, कहाँ जा रहे हैं? बोला गुरु शिखर. बोला मालूम नहीं क्या आगे का रास्ता बंद है? बोला मालूम है. मालूम है तो आगे क्यों जा रहे हैं, उड़ के तो नहीं जाओगे? मैं बोला वो मुझे मालूम नहीं, मुझे इतना ही ज्ञात है कि मुझे ऊपर पहुंचना है. त्यांना माझी दया आली. ते म्हणाले बेटा जंगल के दूसरे रास्ते से निकल जाओ, मालूम है का? पण तेव्हा आम्ही नवीनच होतो, रस्तेही माहिती नव्हते. मग म्हटलं नाही मालूम. मग त्यांना दया आली. ते बोला आओ मेरे पीछे. आणि ते दरीत उतरायला त्यांनी सुरुवात केली या पावसाच्या ह्याच्यात. उतरता त्यानंतर थोडा पावसाचा वेग मंद झालेला आहे आणि मंदसं चंद्र प्रकाश पडलेला आहे. त्यात ते अवकाशातला मार्ग दाखवत आहेत मला. बोला याच अवकाश मार्गाने नवनाथ 84 सिद्ध यक्ष किन्नर देवदेवता हे गुरु शिखरावर जातात आणि आपल्या कामाचा अहवाल गुरु दत्तात्रयांना देतात. अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य होतं. आणखीन पुढे गेल्यानंतर पाण्याचा प्रवाहाचा जोरदार आवाज येऊ लागला. बोला एक ऐसा ध्वनी है. बोला यही तो जटाशंकर के जटा से गंगा बह रही है, उधर ही हम लोग गंगा स्नान करके आगे जाएंगे. जेव्हा आम्ही तिकडे पोहोचलो तर चंद्रप्रकाशात दुतडी भरून वाहणारा तो झरा होता, दगडातून ह्याच्यातून वाहणारा तो प्रवाह होता. माझ्यापासून एक 8-10 फूट अंतरावर ते स्नानाला उतरले आणि त्यांच्या पुढेच मी स्नान करत होतो. त्यांच्या अंगावरून ओघळणारं पाणी हे माझ्या अंगावरून पुढे जात होतं आणि त्यावेळेला मला ते जाणवलं मी पाण्यामध्ये स्नान करीत नसून सुगंधाच्या लहरींनी मी न्हावून निघतोय. तिथून बाहेर पडायला मन उद्युक्त होत नव्हतं, पण जेव्हा ते बाहेर पडले तेव्हा नाईलाज असतो मी बाहेर पडले. दुसऱ्या रस्त्याने मला त्यांनी वरती जाण्याचा मार्ग दाखवला आणि मी गुरु शिखरावर जाऊन पोचलो. रात्रभर साधना झाली, ब्रह्ममुहूर्तावर अभिषेक पूजा झाली. सकाळी 5-5:30ला दत्तधुनी आश्रमातले पुजारी वरती आले. मला पाहून अचंबित झाले. प्रमोद भाई कैसे आ गए? बोलो महाराज के आशीर्वाद से तो पहुंच गया हूँ. आणि मग त्यांचा तिकडे निरोप घेऊन जे तिसऱ्या दिवशी मी मुंबईला आलो. बायकोने दरवाजा उघडला आणि तिचा पहिलाच प्रश्न होता, एवढ्या सकाळी तुम्ही स्प्रे मारून कुठून आलात? कारण 3 दिवस झाले या सुगंधाच्या लहरी अंगावर रेंगाळत होत्या. ही ती अनुभूती. वा, खूपच छान. तिथे तुम्ही जेव्हा ध्यानस्थ बसता, म्हणजे गिरीशिखरावर चरणकमलांच्या बाजूला, तेव्हा असं काही आतून वाटतं का? किंवा तेव्हा कोणी दर्शन देतं? तेव्हा कुठला अनुभव असतो? बऱ्याच वेळेला तिकडे एकटा असताना आजूबाजूला वावरणारे हे दिसायचे, जाणवायचे, पण डोळे उघडले तर कोणी दिसायचं नाही. कोणाचा वावर होता? गुरुशिखरावर. गुरुशिखरावर बसल्यानंतर आजूबाजूलाच वावरणाऱ्या हालचाली जाणवायच्या, पायाचे आवाज यायचे, पण उघडून पाहिलं तर कोणी दिसायचं नाही. त्यामुळे मन काही वेळेला सुरुवातीला भयकंपित व्हायचं. आणि तिकडली अनुभूती एक एवढी होती, पूर्वी फक्त चरण पादुका त्याच्यावर पूजा करता येत होती. जेव्हा पाऊस पडायचा किंवा रात्री थंडी पडायची प्रचंड, त्या थंडीत एवढा वेळ रात्रभर बसणं शक्य नव्हतं. मग अशा वेळेला काय करायचं, प्रचंड थंडी वाजू लागली आणि आपण सहन करू शकणार नाही किंवा पाऊस पडतोय सहन करू शकणार नाही, तर महाराजांच्या चरणावर हात ठेवायचं मी आणि त्यांना साथ घालायचं की बाबा थंडी वाजते, आणि बाबा धावत यायचे.
त्या चरणपादुकांमधून चैतन्य लहरी याव्या तशा तर उष्णतेच्या लहरी सर्व शरीरभर फिरायच्या आणि 2 तास मी तिकडे बसू शकायचो. पुन्हा थंडी वाजली का पुन्हा बाबांना हाक साथ घालायची आणि बाबा धावत यायची. अशा रीतीने रात्र बसून महाराजांनी साधना करून घेतली. केवळ त्यांनी केलं म्हणून झालं, अन्यथा होणं नाही याची पूर्ण खात्री पटली. केवढी सद्गुरूंना काळजी आहे की तुम्हाला थंडी वाजेल म्हणून त्यांनी तुम्हाला मायेचं पांघरून घातलं. त्यांच्यासारखं प्रेम त्रैलोक्यात कोणीच करू शकत नाही याची पूर्ण खात्री आहे. काका, ते तुम्ही जेव्हा गिरनार पर्वत चढता तेव्हा तुमच्या बरोबरीने असे वेगळ्याच रूपात कधी दत्तगुरू आलेत का आणि तुम्ही ओळखलं नाहीये त्यांना? बरोबर आहे. हा सुद्धा अहंकारच आहे ना. बऱ्याच जेव्हा तुम्हाला वारंवार असं दर्शन घडतात, चमत्कार घडतात, तर आपल्याला वाटतं आपण महाराजांना केव्हाही कसंही ओळखू शकतो. तसं नाही आहे ते. असाच अनुभव मला आला होता. मी सोमनाथहून निघालो होतो. मे महिन्यातले दिवस होते आणि भर दुपारच्या उन्हामध्ये मी गिरनार पर्वत, भरतवन, सीतावन, हनुमानदारा या मार्गाने चढत होतो. चढता एके ठिकाणी मी थांबलोय. उन्हामुळे कातळ तापलेलं आहे. एका पाषाणावर बसलोय आणि पिण्यासाठी तहान लागली म्हणून बाटली काढली आणि माझं लक्ष गेलं बाजूच्या विशालकाय कातळावर. तिकडे एक अत्यंत किळसवाणा आणि विद्रूप वेडा बसलेला होता. एवढा किळसवाणा होता की त्याच्याकडे पाण्याची सुद्धा शिसारी वाटावी. म्हणजे केसाच्या जटा धुळीने माखलेल्या, अंगावरचे फाटके कपडे, त्याचा रंग ओळखता येणार नाही अशी मातीची पुटं अंगावरही सगळे धूळ आणि हसला की काळे पिवळे दात दिसायचे, हातापायशी वाढलेली नखं, तोंडातून लाळ गळते, नाकातून पाणी गळते. असं ते विद्रूप रूप पाहून मला ते शिसारी आली. मी झोळी खांद्याला अडकवली, उठून उभा राहिलो. म्हटलं जाऊया केळसवाण्या प्राण्यापासून दूर, आणि उठून उभा राहिलो आणि माया पुढ्यातच त्यांनी 8-10 पावलं अंतरावर उडी टाकली आणि मायाकडे बघून नाचत वेड्यासारखा मध्येच रस्ता अडून उभा होता. मी पायाचा वेग वाढवला. म्हटलं याला बाजूला हे करून जाऊ. मी जेवढा वेग वाढवतो सहजगत्या तो तेवढंच अंतर राखून चालू लागला. शेवटी माझ्यातला अहंकाराने फणा वर काढला. हा गिरनार पर्वत मी 1.5 तासात चढतोय हा अहंकार होता. मला वाटलं मी चढतोय पण महाराज मला चढवतोय त्याची विस्मृती झाली. म्हटलं मी आत्ता याला वायू वेगाने हरवतो. अत्यंत वेगाने मी चालत होतो. आतापर्यंतच्या याच्यामध्ये मी एवढ्या वेगाने कधी चाललो नसेल, एवढ्या वेगाने चालत होतो. पण तो सहज गत्या तेवढंच अंतर राहून चालताना पाहून मी अचंबित झालो. आणि आतापर्यंतच्या माझ्या एवढ्या वाऱ्यांमध्ये मी कधी दमल्याची मला जाणीव नव्हती. पण ह्या वारीला मात्र माझी प्रचंड दमछाक झाली. आणि तिकडे जंगलामध्ये एक खोडियार मातेची घुमटी आहे, तिकडे आलो तर मला जाणवलं की मी अत्यंत दमलोय. मी त्याला शेवटी मी शरणागती स्वीकारली आणि त्याला म्हटलं बाबा रे, तू मोठ्या बापाचा तू पुढे. आणि मी तिकडे घुमटीच्या बाजूला असलेल्या कातळावर जाऊन बसलो झाडाच्या सावलीत आणि प्रचंड दमलो होतो. माझ्यापासून तो 8-10 फूट अंतरावर बसलेला होता आणि त्यांनी मी झोळी उघडली आणि पाण्याची बाटली पाणी प्यायला काढली. त्याबरोबर त्यांनी 2 ढेंगातच माझ्या जवळ आला. मला वाटलं यालाही तहान लागली असेल म्हणून मी हातातली पाण्याची बाटली त्यासमोर धरली. तिकडे दुर्लक्ष करत त्यांनी उघड्या झोळीतून बाहेर डोकावणारी गंगाजळाची बाटली, जी मी महाराजांच्या अभिषेकासाठी सोमनाथहून आणली होती, नेमकी तीच उचलून घेतली. मग माझा रागाचा पारा चढला. मी त्याच्या दिशेने झेपावलो. ती बाटली हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतोय पण तो दाद देईना. बाटली घेऊन तो नाचत इकडे तिकडे फिरायला लागला. मी पुष्कळ त्याला हे केला, समजावण्याचा प्रयत्न केला, ही माझ्या गुरूंच्या अभिषेकासाठी आणली, ती परत दे. पण तो ऐकायला तयार नव्हता. शेवटी त्याने ती बाटली डोक्यावर धरून नाचायला सुरुवात केली. त्याने माझा अंतच पाहायचा ठरवला. मी त्याला ओरडतोय, हे करायचा प्रयत्न करतो, तो दाद देईना. शेवटी ती बाटली त्याने खाली उघडली. बाटलीचं झाकण उघडलं, अर्ध गंगाजळ प्राशन केलं आणि उरलेलं गंगाजळ स्वतःच्या डोक्यावर ओतून घेतलं आणि रिकामी बाटली खाली टाकली. बापरे. मग मात्र माझा संयमाचा अंत झाला. मी रागाच्या तिरमिरीत उठलो आणि त्याच्याकडे मी अशा नजरेने बघत होतो जणू काय मी नजरेनेच तुला भस्म करीन. एवढ्या ह्याच्यात उठलो आणि रागाने त्याला शिव्याशाप देत मी झोळी खांद्याला अडकवली आणि पुढे निघालो. आणि जसा मी 8-10 पावलं पुढे गेलो, माझ्या पाठीमागे चिरपरिचित सुगंधाच्या लहरी आहेत, ज्या महाराजांच्या अस्तित्वाची ग्वाही देत होत्या. मग मी कोणालाच शिव्याशाप दिले, कळत न कळत मी माझ्या गुरु दत्तात्रेयांना शिव्याशाप दिले. मी सगळं पठार शोधून पाहिलं, कोणाचा मागमूस नव्हता.
पण रिकामी पडलेली गंगाजळची बाटली आणि आजूबाजूला पसरलेला सुगंध ही महाराजांच्या अस्तित्वाची ग्वाही देत तिथे थांबली होती. माझ्या हातापायातले त्राण त्यावेळेला नाहीसे झाले. अत्यंत मुश्किलीने मी होलपटल्यासारखं आयुष्यात प्रथमच मी गुरुशिखर गाठलं. पण महाराजांच्या चरण पादुकांजवळ जाऊन बसायचा धारिष्ट माझ्यामध्ये नव्हता. एका कोपऱ्यात बसलोय, स्पुंदू रडतोय आणि आर्तपणे त्याला साकडं घालतोय की माझ्याकडून चूक घडलेली आहे, मला क्षमा करा. अत्यंत मुश्किलीने मी धीर करून चरण पादुकांसमोर बसलोय आणि त्यांची करुणा मागतोय. एकाएकी त्या चरण पादुकांवर बसलेला तो वेडा मला दिसतोय आणि त्याची नजर मला सांगते, अरे वेडा मी नाही, ते वेडा तू आहेस. देवाधिकांनाही जे उमगलं नाही ते तुझ्यासारख्या मर्त्य माणसाला काय उमगणार, असे भाव त्यांच्या नजरेत होते. एकाएकी त्या वेड्याने आपलं रूप पालटायला सुरुवात केली आणि सुंदर मदन मोहनाचं रूप असलेल्या त्या त्रिगुणात्मक त्रयमूर्तीचं त्या ठिकाणी मला प्रत्यक्ष दर्शन झालं. म्हणून मी शरणागती स्वीकारली. प्रत्येक गिरनार पर्वत चढणाऱ्याला गुरु महाराजांची अनुभूती येते का? त्या प्रेमाची, त्या कृपेची, त्या आशीर्वादाची येते का अनुभूती? डिपेंड्स ऑन तुम्ही कोणत्या भावनेने तिकडे जाताय. दिखाऊपणाला तिकडे स्थान नाही. आपल्याला वाटतं मग आपण काय केलं तरी कोणाला कळत नाही. त्या आंतरिक भावना जाणतात, कारण अंतर्ज्ञानीच आहेत ते. तुमच्या अंतःकरणात उमटलेले विचारांचे सूक्ष्म तरल त्यांना ज्ञात आहेत. ते दत्तप्रभू आहेत. मग तिकडे जायचं, फक्त निरपेक्ष भावनेने जायचं, अहंकाराचा त्याग करून जायचं, मीपणाचा त्याग करून जायचं. नुसत्या वाऱ्या केल्या म्हणून काही होईल असं मुळीच नाही आहे. बरीच जण जातात, भुज्या करून येतात. जोपर्यंत तुमच्या अंतःकरणात असलेला षड्रिपूंचा कचरा जाणार नाही तोपर्यंत ईश्वर त्या ठिकाणी वास करणार नाही. हे तेवढंच सत्य आहे. मग तिकडे जाणाऱ्या माणसांनी जर निरागसतेने तिकडे गेलात आणि मग आपले ते आईबापच आहेत अशा भावनेने जेव्हा आपण जातो त्या ठिकाणी तुम्हाला अनुभूती मिळाल्याशिवाय राहणारच नाही. कारण ती चैतन्यमय स्थानच आहे. ते ज्ञान आणि वैराग्य देणारं ते दैवत आहे. आणि मोक्ष म्हणजे मोहाचा क्षय होतो तो मोक्ष देणारं ते दैवत आहे. जेव्हा तुमचा मोहाचा क्षय होईल, षड्रिपूतून तुम्ही दूर पडाल, तेव्हा ते बसलेलेच आहेत. ते द्यायला बसले. दत्त म्हणजे दाता आहे. ते देण्यासाठी आहोत बसलेले आहेत, पण आपण घ्यायला समर्थ नाही आहेत. आपण दिखाऊपणा करायला जातो आणि तिथे कुठेतरी फसतो. तिकडे दिखाऊपणाला स्थान नाही. फक्त शरणागती स्वीकारायची आणि निरपेक्ष परम पवित्र असा तो शुद्ध भाव त्यांच्या चरणापाशी अर्पण करायचा. आपण त्यांना सोन्याची सिंहासनं द्या किंवा हिरे माणक्य द्या, जड जवायर द्या किंवा आणखीन काही वस्तू द्या, त्यांना कशाचंही अप्रूप नाही. तुम्ही त्यांना काय देणार? श्रीपाद म्हणतो त्यांना. श्री ज्यांच्या पायाशी आहे ते श्रीपाद. त्रैलोक्यनाथ आहेत, त्यांना आपण काही देऊ शकत नाही. पण बरीच जण मतामध्ये झोळी घेऊन का फिरतात? त्यांच्या झोळीमध्ये विश्व त्रैलोक्य समावलेलं आहे. असा त्रैलोक्यनाथ झोळी घेऊन का फिरतोय? का? तर त्या अहंकाराचा त्याग करायला शिकवतात ते आपल्याला. तिथे झोळी घेऊन फिरताना आपल्या अहंकाराचा त्याग होतो, नाहीसा होतो. म्हणून आता मला प्रत्येक कार्य महाराजांनी जे सांगितलेलं आहे ते भिक्षेची झोळी घेऊन आतापर्यंत गिरनारवर 955 ह्या माझ्या प्रवचनं झालेली आहेत आणि प्रवचनातून झोळी फिरवतो. कुठलीही सक्ती नाही. ऐच्छिक दान एखाद्याने 1 रुपया दिला तरी आम्ही बघत नाही आणि 1000 रुपये किंवा लाख रुपये दिले तरी आम्हाला काही फरक पडत नाही. जे देतील त्याच्यातून ते शिवदत्त मंदिराची उभारणी झाली. त्याच्यानंतर दर महिन्याला तिकडे यज्ञ होतात. 120पेक्षा जास्त यज्ञ आतापर्यंत त्या मंदिरामध्ये झालेले आहेत. आणि यज्ञामध्ये आम्ही कोणतेही संकल्प, वैयक्तिक संकल्प घेत नाही. देश, धर्म आणि संस्कृतीसाठी ते यज्ञ करतो. आणि त्याच्यानंतर मेडिकल कॅम्प घेतो. तळागाळातल्या लोकांसाठी आम्ही बरीचशी प्रवचनानिमित्त चांगले मोठे मोठे सर्जन, डॉक्टर्स आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तर त्यांचा वापर करून त्या ठिकाणी आम्ही मेडिकल कॅम्प घेतो. फ्री ऑपरेशन्स, फ्री चष्मा किंवा डोळ्याचे ऑपरेशन, ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, पेडियाट्रिक आहेत, हार्टचे स्पेशालिस्ट आहेत, कॅन्सरचे हे आहेत,
सगळ्यांना जे करता येईल ती मदत प्रामाणिकपणे करायचा प्रयत्न करतो. आणि अशा रीतीने हे सर्व कार्य आम्ही भिक्षेद्वारे महाराजांचं चाललेले आहे. आणि आता त्याच्या जोडीला मुलांवर चांगले संस्कार करण्यासाठी, देशाबद्दलचे त्यांचा अभिमान जागृत करण्यासाठी असे संस्कार वर्गसुद्धा हळूहळू आमचे चालू केलेले आहेत. आणि त्याचेही थोड्या दिवसात चांगले रिझल्ट मिळतील, अपेक्षा आहे ती. गिरनारमध्ये अशा दुर्मिळ खूप औषधी आहेत, कारण ते दाट जंगल आहे ना. तर असं कधी झालंय का की तुम्ही त्या औषधींचा वापर करून कोणाला बरं केलंय किंवा असं काही? असं झालेलं आहे, पण त्याच्यामागे मी अभ्यास केला की ज्यांचं कर्म चांगलं आहे. कारण गिरनारमध्ये बऱ्याच वेळेला मला काही साधू भेटायचे जंगलामध्ये, आणि कोणाला काही प्रॉब्लेम असला तर आमच्या इकडे चौलमधल्याही एका मुलाला होता आणि कित्येक दिवस तो वेगळ्याच ह्याच्यामध्ये होता. पण त्या साधूंनी मला औषध दिलं आणि तो बरा झाला. असे बरेच घटना घडलेल्या आहेत. एका प्रसंगी तर एक जैन स्त्री, जिच्या संपूर्ण शाकाहारी, तिच्या पोटातून माशाची दुर्गंधी बाहेर पडायची. संपूर्ण शाकाहारी स्त्री, मग माशाची दुर्गंधी कशी, घरचं गडगंज संपत्ती म्हणून ते सर्वत्र त्यांनी औषधोपचार केले, मोठे मोठे स्पेशालिस्ट झाले, सगळ्या टेस्ट झाल्या, पण त्यांचं काय निदान लागेना. मग तिचे बंधू होते, ते माझे मित्र होते, ते माझ्याकडे आले, प्रमोद भाई ऐसा ऐसा हुआ है और उसको तकलीफ हो रही है, कुछ तो कीजिए. मैं बोला मैं गिरनार पे जा रहा हूँ, तो उधर मैं प्रार्थना करूँगा दत्त प्रभू क्या. माझ्या डोक्यात तो विचारांचा गुंता होताच. आणि मी गोमुखी गंगेच्या इकडून जात होतो. गोमुखी गंगेचे महंत तिकडे होते, महंत पुजारी सगळे परिचित होते. त्यामुळे बैठे प्रमोद भाई मैं चाय रखता होते, चहा ठेवायला आतमध्ये गेले. ते आतमध्ये गेले, तेवढ्या कालावधीमध्ये मी तिकडे एका शिवलिंगापाशी बसलोय आणि ध्यानावस्थेत गेलो. ध्यानावस्थेत मी पाहतोय तर मी दत्तधुनी आश्रमापाशी आहे आणि एक वाघ पुढे महाकाली मातेच्या गुंफेच्या दिशेने जातोय आणि मध्ये तो दरीत उतरतोय आणि मी त्या वाघाच्या पाठोपाठ चाललोय असं मला दिसत होतं. वाघ दरीत उतरायला लागला आणि त्याच वेळेला त्या महंतांनी मला चहासाठी आमंत्रित केलं. प्रमोद भाई चाय तयार आहे. माझी ध्यानावस्था तुटली. मी चहा घेतला आणि पाठोपाठ निघालो आणि गुरुशिखर गाठलं, दत्तधुनी आश्रमात आलो. आणि रात्रीच्या सुमारास मला पुन्हा गुरुशिखरावर जायचं होतं म्हणून मी बाहेर पडलो, पण पाय नेमके महाकाली मातेच्या गुंफेच्या दिशेने जिथे तो वाघ गेला होता त्या बाजूला वळले आणि मी त्या दरीत उतरायला सुरुवात केली. बरंच अंतर पार केलं तर त्या ठिकाणी एक शेकोटी पेटवलेली होती आणि शेकोटीच्या पाठीमागे 2 भिल्ल बसलेले होते, एक भिल्ल आणि एक बिल्ली. आणि त्या भिल्लाचा चेहरा आणि रूप हे अत्यंत उग्र होतं, पण ती बिल्ली म्हणजे एक सात्विकतेचा म्हणजे दैवी आविष्कारच होता. तिकडे एक वेगळ्या त्यांच्याकडे पाहिल्यावर तुमच्या नजरेमध्ये त्यांचं करुणामय रूप आपल्या नजरेसमोर यायचं आणि आपल्याला जरा मनाला विरंगुळा वाटायचा, कारण ते रूप रौद्र होतं आणि आईचं रूप वेगळं होतं. अशी ती दोन्ही तिकडे बसलेली होती. ते दोघंही तिकडे बसले, मलाही बोलवलं, मी जाऊन तिकडे बसलो आणि त्या भिल्लानी वार्तालाप करता करता त्या भिल्लानी जळत्या शेकोटीमध्ये हात घातलाय आणि चिमूटभर राख काढून माझ्या हातावर दिली आणि ती हातावर दिल्यानंतर मला बोललं बेटा ये उसको खिला दो. आणि तिथे जेव्हा गोमुखी गंगेजवळ मी ध्यानावस्थेत होतो तेव्हा अगोदर माझ्या याच्यामध्ये ध्यानावस्थेत एक संन्यासी आले होते आणि ते संन्यासी मला सांगतात जो कार्य के लिए तुम सोच रहे हो बहुत ही कठिन कार्य है, लेकिन अगर तुम्हारे गुरु चाहते हैं तो इसका निराकरण हो जाएगा. अशा पद्धतीचं त्यांचंही वक्तव्य होतं. आणि ह्या ठिकाणी मला त्यांनी जळत्या ह्याच्यातून राख काढून माझ्या हातावर दिली आणि म्हणाले बेटा निकलो अभि तुम्ही गुरुशिखर पोहोचना है. त्यांच्या स्वरामध्ये एवढी ताकद होती, कारण त्या बाजूला बसलेली भिल्लीण अत्यंत मृदू याच्यामध्ये माझ्याकडे बघून सुहास्य वदनाने बघायची, त्यामुळे मी तिकडे बसू तरी शकलो होतो. पण जेव्हा भिल्लाने सांगितलं आता इथून उठं आणि निघ तू आता, त्याबरोबर मी ती राग घेतली हातात आणि मागे वळलो आणि 8-10 पावलं पुढे गेलो असेन आणि मग माझ्या लक्षात आलं ती राग त्यांनी जळत्या शेकोटीतून काढली, ती थंडगार कशी. मी अचंबित होऊन मागे वळलो, तिकडे ना शेकोटी दिसली ना तो भिल्ल ना ती बिल्ली. आणि मग मी तसाच राग याच्यात रुमालात गुंडाळली आणि गुरुशिखर गाठलं. रात्रभर तिकडे साधना झाली, ब्रह्ममुहूर्तावर अभिषेक पूजा झाली
आणि जेव्हा मी ध्यानावस्थेत चरण पादुकांसमोर बसलो होतो तेव्हा त्या ठिकाणी भिल्ल आणि भिल्लिणीच्या वेशात प्रत्यक्ष शिवपार्वतीचं त्या ठिकाणी मला दर्शन झालं. मी मुंबईला आलो, मित्राकडे ते सुपूर्द केलं, म्हटलं तेरे बहन को 3 दिन खिला दो. आणि नंतर तिसऱ्या दिवशी त्याचा अगदी उत्साहित स्वर माझ्या कानावर पडला, तुला प्रमोद भाई इतना दवा पानी किया, सब कुछ किया, सब जगह दौड़े लेकिन कुछ नहीं हुआ था, ये विभूति ने काम कर दिया. आणि तिच्या पोटातून येणारी माशाची दुर्गंधी पूर्णपणे नाहीशी झाली आणि सुदृढ गृहिणी अक्षरशः मरणासन्न अवस्थेत आलेली, पण त्यानंतर ती पुनश्च पूर्ववत झाली. मग हे कशाचं, मी विचार करू लागलो, हे कशामुळे घडलं असेल? विभूतीमुळे हे होतं आहे, कारण मी सायन्सचा स्टुडंट, म्हणजे अंगारा दुपाराने होतं हे मी मानत नाही, पण घडलेली घटना सत्य होती, त्याचा साक्षीदार मी होतो. मग कशामुळे घडलं त्याचं मी विश्लेषण करू लागलो. ते विश्लेषण करताना त्या बाईचं कर्म माझ्या नजरेसमोर आलं. त्या बाईचं कर्म काय होतं? भुकेलेल्याला अन्न किलो, शाळेत जाणाऱ्या मुलांना याच्यासाठी ह्याच्यासाठी लागणारे वयांची पुस्तकं, जे काय लागेल ते वस्तू, शाळेची फी भर, हॉस्पिटलमध्ये जाऊन कोणाला मदत कर, कोणाचं औषध पाण्या वाचून कोणाचे आबाळ होत असेल, कोणाचं ऑपरेशन असेल, ह्या ना त्या मार्गाने ती बाई मदत करायची. घरात कोणाचाही वाढदिवस असेल तर ती बाई सगळ्यांना मुलांना वगैरे घेऊन गाडीत घ्यायची, मग घरामध्ये मोठे मोठे पातेले अन्न शिजवायची आणि नेऊन लोकांना अन्नदान करायची, त्यांना खाऊ घालायची. हे त्या बाईचं कर्म फळित झालं, त्यामुळे त्या राखेची विभूती झाली आणि विभूतीचं औषध पण. इथेही कर्माचा सिद्धांत येतोय. सगळ्यांनी हे केलं तर होईल असं मुळीच नाही. म्हणजे कर्म हा पहिला देव आहे. म्हणून मी वारंवार सांगतो, कर्माची सांगड घालून भक्ती करा तर ईश्वर दूर नाही. तुम्ही दर पौर्णिमेला जाता गिरनारला, म्हणजे कधीच तो खंड पडलेला नाहीये? नाही. मग त्याच्या आधी तो जो मार्ग आहे तो ठरलेला असतो, आणि आधी घरातून तुम्ही कोणती, मला वाटतं गुरुचरित्रचं पारायण करता ना तुम्ही? दर महिन्याला चौडला फॅक्टरीच्या बाजूला एक छोटंसं औदुंबराचं झाड होतं, आता ते विशाल झाड झालं आहे, आणि त्याच्या दर महिन्याचं गुरुचरित्राचं पारायण करून मी गिरनार जायचं. ते पारायण करून गिरनार जाताना सुद्धा बऱ्याच वेळेला अशा अडचणी आल्या. मगाशी अडचणीचा प्रश्न होता, ते काही वेळेला करोडो रुपयात खेळणारा माणूस गिरनारला जायला 1500 रुपयासाठी मोतात होता. गिरनारला जाण्यासाठी 1500 रुपये खिशात नसायचे किंवा 2000. माझ्या आता 300पेक्षा जास्त, 317-18 काहीतरी गिरनार पौर्णिमा झाल्यात. बाकीच्या मध्ये केलेल्या आहेत त्या वेगळ्याच, आणि त्याच्या जोडीला 286 ह्या सोमनाथ वाऱ्या झाल्या. मग मध्ये गॅप का? तर जेव्हा माझ्याकडे 1500 रुपये असायचे गिरनार वारी आणि 2000 रुपये असले की गिरनार आणि सोमनाथ, पुढे जायला 500 रुपये नव्हते, म्हणून काही सोमनाथ वाऱ्या झाल्या नाहीत. मग महाराजांनी गिरनार मात्र सातत्याने करून घेतलं होतं. मग सुरुवातीला फॅक्टरीतले ड्रम विकायचं आणि गिरनार गाठायचं. शेवटी ड्रम विकायला ड्रम शिल्लक राहिले नाहीत. मग बायकोनी थोडीफार मदत करायला सुरुवात केली, पण तिच्या लक्षात आलं ह्या माणसाचे काय फॅक्टरी ओढण्याचे लक्षण दिसत नाही. ती म्हणाली, तुम्ही जाणार, तुमचे गुरु महाराज जाणार. मग अशा वेळेला एखादा हरिद्वारून संन्यासी येतोय आणि एका स्वामी भक्ताकडे एन्व्हलप देतोय, तुला दत्त भक्त एक भेटेल, त्याला तीर्थाटनासाठी दे, आणि असे पैसे माझ्याकडे यायचे. एका वारीला तर खिशात पैसा नाही. सकाळी बायको उठली, ऑफिसला गेलेली, घरात चरण पादुकांचा फोटो, त्याच्यावर हात ठेवतोय आणि रडतोय, मला तुझ्या चरणापाशी यायचं आहे, माझ्याकडे पैसे नाहीत, काय करू? अशा वेळेला हातातली अंगठी नजरेसमोर आली. अरे रडतोस काय, तुझ्या बोटात तर अंगठी आहे. आणि अंगठी गाळून टाकली आणि गिरनार गाठलं. गिरनारून आलो, एका पार्टीकडून 50,000चं येणं होतं, ते पैसे हातात आले, पहिली ती अंगठी सोडून घेतली आणि ती अंगठी बोटात घातली आणि आनंद झाला का? तिची अंगठी परत मिळायलाच नव्हता. एका वारीची तरतूद बोटात आहे, हा तो आनंद. एका वारीला खिशात पैसाच नाही आणि राजकोटपर्यंतचं तिकीट एका ओळखीच्या एजंटनी काढून दिलेलं. म्हटलं चला राजकोटपर्यंत जाऊ. राजकोटला पोचलो आणि वेरावळ बसमध्ये बसलो नित्य नेमाप्रमाणे. कंडक्टर जवळ येऊ लागला, घशाला कोरड पडली. म्हटलं विचार केला, त्याला सांगावं माझ्या हातातलं घड्याळ घे पण मला जाऊ दे. कंडक्टरनी बोलला तिकीट. तोंडातून शब्द निसटले, वेरावळ. त्याने तिकीट काढून दिलं. आता नाटक करायला पाहिजे होतं, फाटक्या विजारीच्या खिशात हात घातलाय, पण नाटककार दुसरा होता.
हात बाहेर आला आणि 500 रुपयाची नोट हातात. त्याच्या हातात पैसे कोंबले. त्याने उरलेले पैसे दिले. सोमनाथला गेलो. सोमनाथच्या पिंडीवर वेड्यासारखं डोकं आपटून घेतलं. म्हटलं मला तुझे इझी मनी नको, मला माझ्या कष्टाला यश दे. आणि तिकडे सगळे अभिषेकाला पैसे वापरून टाकले. फक्त गिरनारला येण्यापुरते पैसे, जुनागडपर्यंतचे तिकिटाचे पैसे ठेवले एस टी बसचे. तिकडे वेरावळ बस स्टँडवर बस पकडली. ती जुनागड एस टी स्टँडवर बस आली. बसमधून खाली उतरतोय तर एक संन्यासी दत्त म्हणून हजर. माझ्याकडे भिक्षा मागू लागला. मी म्हटलं खिशात काय चिल्लर आहे ती काढून द्यावी, मोकळं व्हावं. सगळी चिल्लर काढून देतोय, तो चिल्लर घ्यायला तयार नाही. मुझे पैसा नहीं चाहिए, मुझे कुछ खिलाओ. शेवटी तो एवढा वैतागला, बोला अरे भाई मुझे कुछ खिलाओ, 2 दिन हो गए मैं भूखा है. तेव्हा मला जाणवलं 2 दिवस मी उपाशी होतो. केवढी काळजी दत्तगुरूंना. त्याच्या हट्टा खातर त्याला एस टीच्या कॅन्टीनमध्ये दिला. त्याच्यासाठी एका प्लेटची ऑर्डर दिली. तो म्हणाला मैं खाएगा नहीं अकेला, तुमको भी खाना पडेगा. त्यांनी स्वतः 2 प्लेटची ऑर्डर दिली. त्याच्या हट्टा खातर 2 घास कसब्याचे पोटात ढकलले. म्हटलं आपल्या इज्जतीचा फालुदा इथेच होणार आहे. खिशात तर काय पैसे नाहीत. काउंटरवर गेलो, पुन्हा नाटक करतो. पण म्हटलं ना नाटककार दुसरा आहे. पुनश्च 500 रुपयाची नोट हातामध्ये. एक सायन्सचा स्टुडंट, प्रत्येक गोष्ट कन्फर्मेटरी टेस्टशिवाय पुढे जाणं नाही, त्याच्या बाबतीत घडणाऱ्या घटना होत्या. पैसे दिले त्याच्या हातात, त्याने उरलेले पैसे दिले. त्या संन्यासाकडे नजर गेली. तो मिस्किल नजरेने माझ्याकडे बघून हसायला लागला. मात्र मला रागाचा पारा चढला. त्या तिरमिरीत गुरुशिखर गाठलं. सगळे पैसे महाराजांच्या चरणावर टाकले आणि एवढ्या रागाने डोकं आपटून घेतलं. मला तुझे हे अपमानास्पद जीवनच नको आहे. एवढ्या जोरात डोकं आपटलं चरण पादुकांवर की कपाळावर जखम झाली. आणि ओळखीचा बसवाला होता. कसं बसं करून मुंबई गाठली. बायकोनी दरवाजा उघडला. ती पाहते ते कपाळावर कसली जखम आहे. निरखून पाहते, हे काय लागलं तुमच्या कपाळावर, कसली जखम आहे. निरखून पाहते ते कपाळावर चरण पादुका उघडल्या होत्या. 7 दिवस झाले त्या अधिकाधिक वृद्धिंगत होत गेल्या आणि 7 दिवसांनी अंतर्देहात विलीन झाला. केवळ त्यांनी केलं म्हणून हे झालं, अन्यथा होणार नाही याची पूर्ण खात्री पडली. आणि पूर्ण शरणागत भाव त्यांच्या चरणापाशी. काका, तुमच्यावर दत्त महाराजांची एवढी कृपा आहे, तर येतात का लोक तुमच्याकडे की माझा हा प्रॉब्लेम आहे, हा सोडवा? बरीच लोक येतात. नुसतं प्रॉब्लेम आला म्हणून मी त्यांना सांगतो मी स्वतः चमत्कार करू शकत नाही, कारण मी मानव आहे. मनुष्य चमत्कार करू शकत नाही. जर तुम्ही कोणाकडे गेलात आणि त्यांनी सांगितलं मी चमत्कार करतो, हे करतो, कोणाच्याही मागे जाऊ नका. तुमचं कर्म हा पहिला देव आहे. कर्माची सांगड घालून भक्ती करा. अशा कोणाच्याही मागे जाऊ नका जे तुम्हाला सांगतील हे करतोय. कारण महाराज त्यांच्या ह्यांनी प्रार्थनेमध्ये मात्र ते फळ आहे. कित्येक वेळेला कोणासाठी प्रार्थना केली आणि ते फलित नाही झालं असं होऊ शकत नाही. बऱ्याच वेळेला झालेलं आहे. असा प्रसंग घडलाय तुमच्या बाबतीत? बऱ्याच वेळेला घडलेलं आहे. होण्यासाठी केलं, पण त्याच्यानंतर त्याची फळंसुद्धा तुम्हाला भोगावी लागतात. कशा रीतीने की आता एखाद्यासाठी ज्याचं कर्म काय आपल्याला माहीत नसतं, आपण आपलं येतो आणि ब्लँक चेक फाडत जातो. महाराज बोलतात तुला पुळका आला ना, आता त्यांची कर्म तू बघ. जर टेंबेस्वामी महाराजांना दत्तप्रभूंनी सोडलं नाही, तुमच्या आमच्यासारख्यांना काय सोडणार ते? ते म्हणतात मी न्यायनिष्ठूर आहे, मी कोणाला कारणाशिवाय कोणाचा हे त्रास देत नाही, मी न्यायाचा तराजू घेऊन बसलो आहे. त्यांची कर्म काय तुला माहीत आहेत नाही, मग त्यात ढवळाढवळ करणारा तू कोण? म्हणजे मी चुकीचं काम करतोय का? आणि जर नसेल तर त्यांच्या कर्माची फळं तुला भोगावी लागतील. आणि मग तो त्रास खूप होतो. आणि मी पाहिलं स्वार्थापोटी माणसं येणारी बरीच असतात. अशी माणसं आहेत जी निस्वार्थीपणे प्रेम करतात तुमच्यावर. अशी माणसं महाराजांनी ते परीक्षा घेऊन ते दाखवलेही आहे. असं मंथन घडवलं
की आयुष्यामध्ये की आपण ज्यांना आपले समजतो ते किती स्वार्थी आणि संधीसाधू आहेत हेही मला कळून चुकलेलं आहे. आणि त्यांच्यामुळे एवढा मनस्ताप झाला की आपण ज्यांना आपलं समजलं तीच माणसं काही छोट्याशा स्वार्थासाठी दुसऱ्यांना उद्ध्वस्त करणारे मनोवृत्ती आणि त्या मनोवृत्तीच्या मागे जाणारी लोक. म्हणून ते महाराजांनी दाखवलं लौकिकालाही फसायचं नाही. जेव्हा लौकिकाचाही अहंकार चुकीचा असतो. म्हणून कित्येक वेळेला पाहिलं असेल प्रवचनाला भरपूर माणसं असतात, 1000, 1500, 2000, 5000 सुद्धा झालेली आहेत. तर प्रवचन झाल्यावर माणसं येतात, पाया पडतात. तर मी कळत नकळत माझ्या इथे हात लावतो आणि महाराजांना प्रार्थना करतो, हे तुमचं तुमच्याकडे घ्या, हा नमस्कार मला नाही, हा तुम्हाला आहे. आणि मी त्यांच्याकडे सुपूर्द करतो. कारण हे आहे, हा लौकिकाचाही जन्म झाला तर उद्या मी स्वतःलाच देव समजायला लागेल. आणि आपण देव नाही याचं पूर्ण खात्री पटलेली आहे. कारण ज्यांनी कोटी सूर्याचं तेज पाहिलेलं आहे त्यांनी दाखवल्याशिवाय आपण त्यांना पाहू सुद्धा शकत नाही. मग अशा वेळेला ते तेज त्यांनीच दृष्टी दिली म्हणून जर आपण पाहतोय तर आपण किती शूद्र आहोत. त्यांच्या चरणाचे दासाचे दास सुद्धा होऊ शकत नाही, म्हणजे काजवा सुद्धा नाही आहे. अशा वेळेला आपण स्वतःला महाराज का म्हणून घ्यायचं. बरीच जण येतात म्हणतात केणे महाराज आले. म्हटलं बाबा रे, मी महाराज होऊ शकत नाही. मी तुम्हाला विचारणारच होते की अजून लोकांनी तुम्हाला बाबा, महाराज अशी पदवी नाही का दिली. बरीच जण येतात महाराज वगैरे सगळे. काही जण गिरनारलाही बोलले अभी आपको ड्रेस कोड चेंज करने का टाइम हो गया, अभी भगवा डालो, गळ्यात रुद्राक्ष माळा घाला, उससे क्या होगा, आप साधू बन जाओगे. बोला असं साधुत्व मला मंजूर नाही. साधुत्व मनापासून आलं पाहिजे. वेशभूषणी साधुत्व नको आहे. आपण तळागाळात राहून सगळ्यांमध्ये राहूनच आपला प्रवास चालू राहायचा. त्या लोकांनाही वाटलं पाहिजे हा आपल्यातलंच एक आहे. आजही लहान मुलाबरोबर खेळताना मला आनंद वाटतो. आजही मी क्रिकेट खेळतो त्या मुलांबरोबर. कुठेही असलं तर मला कसलंही वेळ नाही. आजही मी लाल डब्याच्या बसने माझा प्रवास चालू असतो. मला कसलीही लांडी लबाडी चोरी चपाटी घालण्याचा तुम्हाला हे वाटलं पाहिजे, पण ह्याचं वाईट वाटता कामा नये. मी सर्व पाहिलं, ऐश्वर्यही पाहिलं, ऐश्वर्य गेल्यानंतरचंही हे पाहिलं आहे. तुमच्या लालसाही नाही कसली. 1 कोटी रुपये कोणी ठेवले तरी आम्हाला काय त्याचं काही पडलेलं नाही. पण जेव्हा महाराज अशा परीक्षा घेतात तेव्हा तुम्हाला तावून सुलाखून काढतात. आपल्याला ज्याची लालसा नाही ना ते दाखवतील, हा माणूस पैसे कमवतोय, हे करतोय, सगळं ओपन आहे, हा माणूस असा आहे. वाटेल ते आरोप, घाणेरडे आरोप केले जातात, कॅरेक्टरवर आरोप केले जातात. संधीसाधू लोकांना कुठेतरी दुसऱ्याच्या बद्दल वाईट करणं एवढंच त्यांचं हे आहे. मग ते सहन करणं फार कठीण असतं. पण ते सहन करतानाही ताकदही महाराजच देतात. प्रसंगही तेच घडून आणतात आणि त्यातून बाहेरही तेच काढतात. हे अनुभवलं आहे मी. त्यामुळे आता काय कशाचंही वाईट वाटत नाही. वैरी जरी असला तरी माझ्या मनात येत नाही की त्याचं वाईट व्हावं. कारण जर ते आलं तर मग त्यांच्या आणि माझ्यामध्ये फरक काय राहिला. म्हणून त्यांनाही माफ करता आलं पाहिजे आणि आपण आपल्या मार्गाने जावे. ईश्वर त्यांना सगळ्यांना सद्बुद्धी देव, एवढीच अपेक्षा आहे. तुमच्याकडे कोणी आलं की काका बघा मला हे असं होतंय, मला सोडवा ह्याच्यातनं, तर तुम्हाला दिसतं का प्रारब्ध त्याचं? दिसलं तरी आपण ते सांगू शकत नाही. कारण पुढे जर समजा एखाद्याचा काही अडचणी आल्या आणि मृत्यूयोग असेल तर तो माणूस अगोदरच खचून जाईल. मग त्याला मानसिकदृष्ट्या कसं सक्षम करता येईल, मग त्याला अध्यात्माचा मार्ग सांगायचा, उपासना सांगायची. सगळेजण येतात धुणी धुवायला तुमच्याकडे येतील आणि आम्हाला फक्त आरामात राहू दे. आता ते मी बंद केलेलं आहे. धुणी धुण्याचं कामच नाही. तुम्ही याची उपासना करा, हे नामस्मरण करा, ही पोथी वाचन करा. अशा रीतीने त्यांना मी मार्ग सांगतो आणि त्याचं फळही त्यांना मिळाल्याशिवाय राहत नाही. जेव्हा तुम्ही मनापासून करता तेव्हा ते फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि त्यांचे बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम असे सॉल्व्ह झालेले आहेत आणि ईश्वराच्या जवळपास ते जातात. मग हा मार्ग जास्त चांगला आहे ना, राजमार्ग. कोणाची असेच हे संकट बाजूला करण्यापेक्षा त्यांना मार्ग दाखवणं हे जास्त चांगलं आहे. म्हणजे ही संसारिक जीवन जगताना आध्यात्मिक अनुभूती जर आपल्याला अनुभवायची असेल, म्हणजे हे जीवन तर जगायचं आहे आपल्याला, तुम्ही सांगितल्याप्रमाणे कर्म तर करायचं आहे, तर कोणत्या प्रकारे साधना केली पाहिजे? पहिला कर्म हा पहिला देव आहे. साधना करताना जर तुम्हाला साधनेसाठी मुद्दामून वेळ काढायला लागतो. बरीच जण संसारात राहणारे माणसांचं काय बोलणं असतं, म्हणजे आम्हाला दिवसभराच्या आम्ही संसाराच्या राटगाडग्यात असे जुंपलेलो आहोत की आम्हाला नामस्मरणालाही वेळ मिळत नाही, साधनेलाही वेळ मिळत नाही.
किती लंगडी स्वभाव आहे. दिवसातले 24 तास त्यापैकी 8 तास आपण झोपा काढण्यात घालवतो. 5-6 तास आपले व्हॉट्सअपवर जातील, 3-4 तास सिरियल पाहण्यात जातात. त्यासाठी मुबलक वेळ आहे. पण ज्या साधनेसाठी वेळ, नामस्मरणाला काय वेळ लागतं? तुम्ही केव्हाही आणि कोणत्याही अवस्थेमध्ये नामस्मरण करू शकता. अगदी बसमध्ये आहात, काम करताय, पण काम म्हणजे काम सोडून करू नका. एखादा माणूस मशीनवर हे करता करता आणि त्याचा अंतर्मनाने जप केला तो फलित झाल्याशिवाय राहत नाही. स्त्रियांनी स्वयंपाक करता करता जप केला, अन्नामध्ये जे पावित्र्यतेचं तेज उतरेल ते संपूर्ण परिवाराला चांगल्या रीतीने त्याचा आनंद उपभोगता येईल. सात्विकतेचा वसा त्या ठिकाणी जोपासला जाईल. चांगल्या रीतीने जडणघडण त्यांच्या मनाची होईल. अशा रीतीने तुम्ही नामस्मरण करा. पण आपल्याकडे किती 33 कोटी देव आहेत, कोणाचं नाव घ्यायचं तो प्रश्न. मग ज्याच्या नामामुळे तुमच्या चित्तवृत्ती प्रफुल्लित होतील, अंतःकरणापासून आनंद लहरी बाहेर पडतील, त्याचं नामस्मरण करा. मग ते राम असेल, हनुमंत असेल, शिव असेल, पार्वती असेल, दत्त असेल, स्वामी असेल, तुमचे आई वडील असतील, कोणीही असू शकेल, त्याचं नामस्मरण तुम्ही करायचं. मग एकाने स्वामींचं केलं म्हणून मी स्वामींचं करायचं काही गरज नाही आहे. तुम्हाला वाटलं आहे शक्ती स्वरूपामध्ये महालक्ष्मीचं आहे, अंबाजीचं आहे, कोणाचीही तुम्ही करू शकता. आणि ते करताना तुम्हाला आनंद मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि जेव्हा चांगल्या मनाने करता तेव्हा त्या फलित होतं. आणि संसारात राहून हेच करायचं. हे करता करता जेव्हा तुम्ही करता, सकाळी एक अर्धा तास तर आपण देऊ शकतो स्वतःसाठी, ध्यान धारणा याच्यासाठी. तोही बरेच जण देत नाही. म्हणजे अर्धा तास त्या ध्यान धारणेला, त्यावेळेस शांत बसायला शिका. हळूहळू बसण्याची सवय लावली शरीराला का मग बाकीचे येणारे विचार येतात जात आहेत, पण त्यांना तुम्ही निग्लेक्ट करू शकताय. आणि मग हळूहळू ती ध्यानाची पहिली पायरी येते, कारण कॉन्सन्ट्रेशन लेवल तिकडे वाढलेली असते. मग ती पहिली पायरी झाली का मग तुम्हाला एक वेगळा आनंद मिळू लागतो. तो हे करताना दिवसभर चांगलं कर्म म्हणजे काय, वाईट बोलायचं नाही, लांडी लबाडी चोरी चपाटी असं हे करायचं नाही. दुसऱ्याच्या अंतरात्मामध्येही परमात्मा असलेलं आहे हे लक्षात घेऊन तुमचं वर्तन झालं पाहिजे. दुसऱ्याला दुखावू नका. आपण काय करतो, हा असा आहे, तो असा आहे, ती अशी आहे, ह्याच्यामध्ये आयुष्य घालवतो, दुसऱ्याचे दुर्गुण शोधण्यामध्ये, आणि स्वतःच्या दुर्गुणांकडे आपलं दुर्लक्ष होतं. मनुष्य जन्म तुम्हाला ईश्वराने का दिला आहे? स्वतःला सुधारण्यासाठी. दुसऱ्याला सुधारण्याचा मक्ता तुम्ही घेऊ नका, त्यासाठी ईश्वर समर्थ आहे. हे जेव्हा तुमच्या ध्यानात येईल त्यावेळेला तुम्ही खऱ्या अर्थाने ध्यानाच्या याने पुढे या अध्यात्माच्या मार्गाने पुढे जाल. आणि झोपण्यापूर्वी 5 मिनटं स्वतःला द्यायची, ती आत्मपरीक्षणासाठी. दिवसभराचा दिनक्रम नजरेसमोर आणा. आपण कोणाला फसवलं का, कोणाला लांडी लबाडी चोरी चपाटी केली का, तुमचे दुर्गुण तुमच्या नजरेच्या टप्प्यात येतील, ते हुडकून बाजूला काढा. सद्गुणांचा हिस्सा वाढीला लागेल आणि तुम्ही ईश्वराच्या जवळ जाल. तुम्ही किती गुरुचरित्राची पारायणे केलं हे महत्त्वाचं नाही, त्या पारायणातून तुम्ही काय आत्मसात केलं, तुमच्या जीवनामध्ये काय इम्प्लिमेंटेशन केलं ते महत्त्वाचं आहे. तुम्ही किती कोटी जप केले हेही महत्त्वाचं नाही. एखादा जप असा असतो जो हृदयाच्या गाभाऱ्यातून बाहेर पडतो आणि तो ईश्वराकडे काउंट केला जातो. नाही तर आपण इथे बसलोय, सासूबाई बसले आहेत देवघरात आणि सुनबाईला शिव्या देते, असल्या जपाचा उपयोग होणार नाही. म्हणजे कर्माची सांगड घालून जर तुम्ही भक्ती केलीत तर ईश्वर तुमच्यापासून दूर नाही आहे. चमत्कार माणूस घडू शकत नाही, पण तुमची भक्ती जर त्या लेवलला आली का चमत्कार जीवनामध्ये घडतात. या कलियुगातही घडतात. म्हणजे श्रद्धा आणि भक्ती असेल तर दत्तगुरू नक्की आपल्याला या सांसारिक अडचणीतून मार्ग दाखवतात. फक्त आपली श्रद्धा पाहिजे. हो ना. आणि कर्म तर करत राहिलंच पाहिजे. कर्माशिवाय मार्गच नाहीये. कर्म हा पहिला देव आहे. खूपच म्हणजे ही कथा इतकी चित्तथरारक आहे. आणि तुम्ही सगळ्या सांगितलेल्या घटना, तुमची गिरनार परिक्रमा, तुमची साधना, खरंच मी अक्षरशः दत्तगुरूंपुढे नतमस्तक झालेली आहे. केणे काका, तुम्ही इथे आलात, वेळ दिला आणि आपल्या प्रेक्षकांना, सर्व काहीच्या प्रेक्षकांना इतकं सुंदर काही सांगितलं, त्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. जय गिरनार. जय गिरनारी. तर प्रेक्षक हो, मी तर केणे काकांचे अनुभव ऐकून भारावून गेलेली आहे. मला सुद्धा आता गिरनार परिक्रमा करावीशी वाटत आहे. त्यांनी एक खूप छान सांगितलं की कर्माची सांगड घालून जर तुम्ही श्रद्धेने भक्तिमार्गाचा जर अवलंब केला तर ईश्वर प्रचिती नक्की देतो, नाही का. तर हे सत्य केणे काकांनी अतिशय सुंदर उलगडून दाखवलं. तुम्हाला सुद्धा भक्तिमार्गामध्ये सद्गुरू कृपेचा जर अनुभव आला असेल
तर आम्हाला नक्की कळवा. कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. तुमचे असे जे काही अनुभव असतील ते आम्हाला कळवा. एपिसोड नक्कीच आवडला असेल, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या वेळी असाच एखादा नवीन विषय घेऊन सर्व काहीमध्ये.